नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या या विशेष कार्यक्रमात स्वागत करतोय। खरं तर आताच्या घडीला संपूर्ण कोकण किनारपट्टीवरती पारंपरिक मासेमारी आणि पर्ससीन मासेमारी हा मुद्दा ज्वलंत विषय बनलाय। एकूणच पारंपरिक मासेमारी आणि पर्ससीन मासेमारी या नेमक्या गोष्टी काय आहेत, या दोघांमध्ये नेमका वाद कसला आहे, कोणत्या विषयावरनं वाद आहे, हे सगळ्या गोष्टींची चर्चा आज कोकणशाहीच्या मंचावर होणार आहे। आणि ही चर्चा करण्याकरता प्रमुख मान्यवर हे कोकणशाहीच्या मंचावर दाखल झाले। सर्वप्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊ। आपल्या सोबतीनं आहेत रविकिरण तोरसकर। खरं तर रविकिरण तोरसकर हे नॅशनल फिश वर्कर्स फोरम राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आहेत। पारंपरिक मासेमारी अर्थात शाश्वत मासेमारीसाठी राष्ट्रीय स्तरावरती काम करणारं हे आपल्या कोकणातलं अर्थात मालवणमधील नेतृत्व आहे। रविकिरण तोरसकरांचं मी स्वागत करतो। त्याचप्रमाणे आधुनिक यांत्रिक रापणकार संघटना जिल्हाध्यक्ष अशोक सारंग यांचं देखील कार्य मोठ्या प्रमाणामध्ये आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि आजूबाजूच्या जिल्ह्यात देखील कार्य पसरलेलं आहे। सारंग साहेब, आपलं देखील मी स्वागत करतो। त्याचप्रमाणे एकूणच या मासेमारी क्षेत्रातील प्रमुख नाव कृष्णकांत तांडेल हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील कोकणशाहीच्या वतीनं स्वागत करतोय। आणि त्याचप्रमाणे संतोष शेलटकर कोळम या गावातील हे मासेमारी करणारे व्यक्ती आहेत, त्यांचं देखील मी या ठिकाणी प्रमुख पाहुणे आहेत, त्यांचं देखील मी स्वागत करतोय। खरं तर पारंपरिक मासेमारी आणि पर्ससीन मासेमारी हा वाद आताच्या घडीला ज्वलंत विषय बनला आहे। नेमकं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार, पण तत्पूर्वी पारंपरिक मासेमारी करणाऱ्या काही नेत्यांना या मंचावरती आपण निमंत्रित केलेलं। त्यामध्ये बाबी जोगी असतील, दिलीप घारे असतील, अन्वय प्रभू असतील, या सर्वांना आपण निमंत्रित केलेलं। परंतु सर्वांकडनंच छोटू सावजी असतील, सर्वच नेत्यांकडनं एक प्रामुख्यानं सवाल आला की अनधिकृतरित्या मासेमारी करणाऱ्यांबरोबर आम्ही बसणार काय, म्हणून त्यांनी या चर्चेमध्ये येणं टाळलं। आपण हाच प्रश्न घेऊन सर्वप्रथम अशोक सारंग यांच्याकडे जाणार आहोत। अशोकजी, काय सांगाल, आपण जी मासेमारी करताय ही अनधिकृत मासेमारी आहे आणि या अनधिकृत मासेमारी करणाऱ्यांबरोबर आम्ही बसणार काय, असा थेट सवाल पारंपरिक मच्छीमार नेते जे आहेत त्यांच्याकडनं उपस्थित केला गेला। तुमचं नेमकं काय उत्तर आहे याबाबत? मुळात मासेमारी हा जो प्रकार आहे तर ते पर्ससीन मासेमारी आणि पारंपरिक मासेमारी याच्यातला फक्त थोडासा फरक जाणून घेतला तर तुमच्या लक्षात येईल की ही अनधिकृत आहे की अधिकृत आहे। गिलनेटसारखा ज्या प्रकार आहे त्या प्रकारात थोडासा बदल जर केला आणि त्याला रिंग लावून रस्सीचा वापर करून जर ते जाळं बोटीवरती घेतलं तर त्याला पर्ससीन असं म्हटलं जातं। सरकारने याच्या संदर्भात कायदा जरी केला असला तरी हा कायदा कसा चुकीचा आहे किंवा तो शाश्वत मासेमारीच्या दृष्टीने सुद्धा चुकीचा आहे हे आम्ही एक समान पटवून देऊ शकतो। आणि याचसाठी आम्ही सुप्रीम कोर्टात लढाई लढतो आहे आणि त्याच्यात आम्ही 1200 लोकांची नावं याप्रमाणे दिलेली आहेत। सरकारकडे आम्ही ही लोकशाही असल्यामुळे आमची मागणी आहे की या आमच्या मासेमारी पद्धतीला, केवळ ही मासेमारी पद्धत आहे, जाळं त्याच प्रकारचं वापरलं जातं, थोडंफार किंचित फरक जर केला तर तेच जाळं गिलनेट म्हणून किंवा पारंपरिक जे लोक वापरतात त्याच पद्धतीने वापरता येतं आणि तेच जाळं पर्ससीन म्हणून वापरता येतं। त्या बोटीतसुद्धा किंचित फरक केल्यानंतर तीच बोट त्या दोन्ही गोष्टीसाठी वापरता येते। या ठिकाणी पारंपरिक लोकांचं जे म्हणणं आहे की आम्ही इल्लिगल आहे हे पूर्णतः चुकीचं आहे। पारंपरिक जाळ्यातील केवळ एखादा फरक सोडला तर याला पर्ससीनचंही नाव देता येतं। मी आजही सुद्धा पारंपरिकवाले अशा पद्धतीची मासेमारी करतात, पण ते स्वतःला म्हणून घेतात की आम्ही पर्ससीन करत नाहीत, पण जाळं त्याच प्रकारचं वापरलं जातं। फक्त जाळं मासे पकडण्याचा जो प्रकार आहे त्या प्रकारानुसार ते पर्ससीन म्हणतात आणि त्याला त्यांचा विरोध आहे। आणि हा केवळ कोकणातील जी मनोवृत्ती आहे एकमेकाला पुढे न जाऊ देण्याची आणि त्या मनोवृत्तीचं हे एक द्योतक आहे असं मी सांगेन। आणि ही लोकशाही असल्यामुळे सरकारकडे जो काय कायदा केला असेल, जे काय निर्बंध घातले असतील तर ते कायदे बदलून घेण्याची ताकद ही लोकशाही आहे, हे लोकांची आहे। आणि त्याप्रमाणे आम्ही आजही या देशाच्या सर्वोच्च न्यायालयात आम्ही ही मागणी केलेली आहे की आम्हाला याचा राजश्रय मिळाला पाहिजे आणि त्याप्रमाणे आमचे प्रयत्न चालू आहेत। त्यामुळे मी कदापि म्हणणार नाही की हे अनधिकृत आहेत। आजही लोकांचा कल त्या ठिकाणी वाढत आहे। आणि अशोक सारंग साहेब, मी 2 मिनिटं आपल्याला थांबवतो, आपण उभं राहावं। सर, काय सांगाल? ते म्हणतात आम्ही अनधिकृत नाही, आम्हाला राजाश्रय मिळावा अशा पद्धतीची मागणी देखील लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही शासनापर्यंत केलेली आहे।
नेमकं काय वाद आहे हा तो सर्वप्रथम मला आपल्याकडनं जाणून घ्यायचा आहे. आपण बरीच वर्ष या मासेमारीच्या क्षेत्रामध्ये अभ्यासपूर्ण काम करताय. पहिल्यांदा मी येतो की जे आमचे मच्छीमार नेते असतील, छोटू सावजी असतील, दिलीप गारे असतील, बाबी जोगी असतील किंवा अन्वय प्रभू असतील, तर यापैकी छोटू सावजी आणि दिलीप गारे हे कौटुंबिक अडचणीमुळे या ठिकाणी उभे येऊ शकले नाहीत. बाबी जोगी आणि त्यांचं म्हणणं तुम्ही मांडलंच आहे. एकदम सुरुवातीला सांगतो की अनधिकृत हा शब्द ज्यावेळी येतो की भारतीय नागरिक ज्यावेळी ह्या कुठचीही गोष्ट करतो, मग ते अगदी रस्त्यावरनं चालण्याची असून दे किंवा गाडी चालवण्याची असून दे, एखाद्या व्यवसायाची असून दे किंवा धर्माच्या बाबतीत एखाद्या वागणुकीची असून दे, ही गोष्ट ही किंवा प्रशासन असून दे, सरकार असून दे, हे एका भारतीय राज्यघटना आहे, ती भारतीय राज्यघटनेप्रमाणे चालली जाते. आणि आजच्या घडीला भारतीय राज्यघटनेमध्ये घटनेमध्ये जी तरतूद झालेली आहे ती ही अशा प्रकारची मासेमारी आहे, त्याच्यावर विशिष्ट प्रमाणात निर्बंध लावलेले आहेत आणि हे निर्बंध झुगारून जी मासेमारी करतात त्याला अनधिकृत असंच म्हटलं जातं, असं माझं मत आहे या ठिकाणी. सर, ही मासेमारी आपण जी करताय ही अनधिकृतच आहे असं तोरसकरांचं म्हणणं आहे. पण एकूणच हा संपूर्ण जो वाद आहे, या वादाचा शेवट नेमका काय होणार आहे? बरीच वर्ष, मागील 10 वर्षापासून अधिक काळ हा वाद खरं तर सुरू आहे. नेमकं आता तुमचं काय म्हणणं आहे? कारण की आपण राजाश्रयासाठी त्या ठिकाणी निवेदनं सादर करताय, फेऱ्या मारताय, नेमकं काय आहे? नाही, मला असं बिलकुल वाटत नाही. जरी तोरसकरांनी आपलं मत जरी दिलं असलं तरी आजच्या घडीला तोरसकरही हे मान्य करतील की सुरुवातीला काही लोक होते, गेल्या 10 वर्षापूर्वी काही हाताच्या बोटावर मोडणाऱ्या इतपत लोकांनी हा सुरू केलेला हा व्यवसाय होता पर्ससीत. बाहेरच्या राज्यामध्ये म्हणजे गोवा म्हणा, कर्नाटक म्हणा, तामिळनाडू म्हणा, याच्यात मोठ्या प्रमाणात ते लोक ह्या पर्ससीने मासेमारी करतायत आणि चालू आहे. आता सुरुवातीला जे काही हाताच्या बोटावर मोडण्याचे लोक होते ते आज हजाराच्या संख्येत बदललेले आहेत. म्हणजे लोकांना ही जी मासेमारी आहे ती न्यायिक वाटते आहे. त्यांना 2 पैसे मिळवून देणारं, आर्थिक उन्नती करणारं हे असं त्यांना हे साधन वाटतं आहे. त्यामुळे त्या लोकांनी हे स्वीकारत चाललेलं आहे आणि सरकारला यापुढे झुकावंच लागेल. मी तुम्हाला आजही सांगतो, पुढच्या 5 वर्षात हा वाद बिलकुल नसणार आहे. पारंपरिकवाल्यातले अनेक लोक आज आमच्यात आलेले आहेत, त्यांनाही माहिती आहे, नेत्यांना ते नाकारणार नाही त्याची मला पूर्णतः खात्री आहे. आणि मी सांगतो की पुढच्या 5 वर्षात संपूर्ण महाराष्ट्र म्हणा किंवा सिंधुदुर्ग म्हणा हा पर्सिनमय होणार आहे आणि त्याला पारंपरिक लोकांचा विरोध नसणार. मी त्यांना असंही आवाहन करतो की त्यांनी या मासेमारी पद्धतीचा अभ्यास करावा आणि जरूर आमचा विचार करावा आणि त्यांनी ह्या व्यवसायात उडी घ्यावी. कारण ते मासेमारी आहे, त्यांची आर्थिक उन्नती त्याच्यात लपलेली आहे, ती त्यांनी पाहावी आणि भविष्याकडे बघून आपल्या मुलांचं हित किंवा आर्थिक उन्नती लक्षात घेऊन त्यांनी या व्यवसायात यावं असं मी त्यांना आवाहन करतो. निश्चित सारंग साहेब, मी आपल्याला बसायची विनंती करतो. रविकिरण तोरसकर, हा नेमका एकूणच जो वाद आहे पर्ससीन मासेमारी आणि पारंपरिक मासेमारी, हा नेमका वाद काय? तुमचं पारंपरिक मच्छीमारांचं नेमकं म्हणणं काय? अगदी सविस्तररित्या ह्या माझ्या प्रश्नाला उत्तर देत असताना सांगा. तत्पूर्वी या ठिकाणी बाबा मोंडकर यांचं देखील आगमन झालं आहे. बाबा, मी आपलं स्वागत करतो, आपल्यालाही बसायची विनंती करतो. आपल्याकडे देखील मी येणार आहे, फक्त अगोदर यांच्याशी बोलून घेतो. सर, काय सांगाल, नेमकं पारंपरिक मच्छीमारांचं म्हणणं काय? काय काय मुद्दे आहेत तुमचे, ते आजच्या या चर्चेच्या निमित्तानं समोर येऊन दे. मासेमारीमधला फरक हा एक वेगळा विषय राहतो ह्या सगळ्या याच्यामध्ये. मी पहिल्यांदा परत जो सुरुवातीचा मुद्दा झाला की घटना आपल्याला कुठच्या गोष्टींची परवानगी देते आणि पारंपरिक मच्छीमारांनी एक दीर्घ लढा देऊन, ज्या दीर्घ लढ्यामध्ये न्यायालयीन लढा होता, राजकीय लढा होता आणि त्याचबरोबर जे वैज्ञानिक आहेत त्यांचं म्हणणं पण होतं. ह्या म्हणण्याच्या आधारे त्याचबरोबर 2014पासनं जेव्हापासून मोदीजी सत्तेमध्ये आलेले आहेत त्यावेळापासनं राष्ट्रीय मत्स्य धोरण असेल किंवा मत्स्य धोरणामध्ये हे मोठे बदल घडवून आणलेले आहेत आणि ह्या धोरणांमधल्या बदलासाठी पूर्ण देशभर, राज्यभर ही कन्सल्टेशन झालेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारची चर्चासत्र झालेली आहेत, वर्कशॉप झालेली आहेत. त्याच्या अनुषंगाने विविध समित्या नेमल्या गेलेल्या आहेत आणि ह्या समित्यांच्या आधारे, म्हणजे फक्त पारंपरिक मच्छीमारांची संख्या आज जास्त आहे त्याच्यामुळे सरकारने दबावाखाली हा निर्णय केला तर नाही, अजिबात नाही. मी ह्याला अगदी ठामपणे ह्या मताशी असहमत आहे की फक्त दबावामुळे या ठिकाणी हा कायदा करण्यात आला, तर अजिबात नाही. ह्यामागे सरकारचं धोरण, सरकारचं हे शाश्वत मासेमारी टिकून राहावी ह्याच्यासाठी असलेले प्रयत्न, त्याचबरोबर ह्या क्षेत्रातील तज्ज्ञ, ह्या क्षेत्रातील मत्स्य व्यावसायिक, त्याच्याशी निगडीत व्यावसायिक, ह्या सगळ्याशी संबंधित असलेल्या लोकांचे विचार केल्यानंतर काय मासेमारी 1981चा जो अधिनियम आहे त्याच्यामध्ये जो बदल घडवून आणले, ते बदल घडवून आणले हे कायद्याच्या चौकटीत, तरतुदीत
राहून घडवून आणलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा हा मासा टिकावा, ह्या माशातनं प्रत्येक माणसाला त्याच्यातनं रोजगार निर्माण व्हावा, शाश्वत मासेमारी जिवंत राहावी, निसर्गाचा समतोल सागरी व्यवस्थित राहावा, ह्यासाठी हे सरकारने कायदे केलेले आहेत. आणि त्या कायद्याची जी आहे त्याच्याचमुळे ही मासेमारी जी आहे, जी मासेमारी नियमबाह्य केली जाते, त्याला अनधिकृत म्हटलं जातं. पण म्हणजे नेमकं हे करतायत काय हे मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी कृष्णकांत तांडेल यांना देखील काहीतरी मांडायचं आहे. तांडेल साहेब काय सांगताय? आपण जो प्रश्न उपस्थित केला आहे की पारंपरिकचे नेते आमच्याबरोबर बसायला तयार नाही कारण आम्ही अनधिकृत मासेमारी करतो. प्रथमतः मी एक स्पष्ट करतो की 4 वर्षाच्या पूर्वी पर्सिन नेट हे कायदेशीर मान्यता मिळवलेलं मासेमारीचा प्रकार होता आणि तो 9 महिने चालत होता. माननीय विद्यमान आजचे उपमुख्यमंत्री अजितराव पवार साहेबांनी एक निर्देश दिले आणि छोट्या मच्छीमारांना जर ह्या जाळ्याचा त्रास होत असेल तर ते रिन्युअल करण्यात येऊ नये किंवा केलीच तर ते मुदत कमी करून द्यावीत, अशा प्रकारचं एक शासकीय सदृश्य नियम आला. आणि त्याच्या अनुषंगाने आमच्या महाराष्ट्राच्या फिशरीज कमिशनरने हे प्रकरण तसंच ठेवलेलं आहे, पेंडिंग ठेवलेलं आहे, प्रलंबित ठेवलेलं आहे. आज कुठल्याही महाराष्ट्रातली हे होत नाही आहेत. तरीसुद्धा ही पूर्वांपार आम्ही ह्याला 1 डिसेंबर ते 1 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत 4 महिन्याचा कालावधी हा अधिकृत मानलेला आहे. त्याप्रमाणे 720 किलोमीटरच्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर सर्व जिल्ह्यात पर्सिन हे केलं जातं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझा एक प्रश्न आहे, पत्रकार म्हणून आमचं देखील निरीक्षण असतं. तुमच्या म्हणण्याप्रमाणे हे 4 महिन्याचीच मासेमारी पर्ससीन धारकांकडनं केली जाते असं तुमचं म्हणणं आहे? आजची गोष्ट सांगतो. नियमांतर्गत मत्स्य खात्याने हे 4 महिने मुदत आम्हाला दिली, पण आम्ही ती 9 महिन्यापर्यंत पूर्वीप्रमाणे वाढवून देण्यासाठी मागणी केलेली आहे. मागणी मान्य झाली का? मागणी मान्य झालेली नाही. तरी सुद्धा धुडकावली सुद्धा गेलेली नाही. ह्याकडे मी आपलं लक्ष वेधतो. महाराष्ट्र शासनाचे जे काही राजकीय नेते आहेत ते ह्याचा गांभीर्याने विचार करत आहेत. त्याचप्रमाणे हा जो बदल झालेला आहे तो सन्माननीय सोमवंशी साहेबांच्या त्या एका कमिटी रिपोर्टमुळे झाला. त्यांनी काय म्हटलं होतं की पर्सिन जी आहेत ते कमी करून 282 पर्यंत हे रिडक्शन करण्यात यावे. त्याचा परिणाम म्हणून काही हे जे प्रत्येक बंदराची एक कॅपॅसिटी किती आहे आणि त्यानुसार ही लायसन्स किती ठेवायची हे ठरावं, असा एक प्रकारचा विचार पुढे आला. आणि त्या विचाराचा मागोवा घेण्यासाठी म्हणून आजची जी काही पर्सिन नेट धारकांची लायसन्स आहे ती रिन्युअल केली जात नाही आहे. तरीसुद्धा 720 किलोमीटरच्या किनारपट्टीवर हा धंदा पूर्वांपार चाललेला आहे. त्याला 3 दशकापेक्षा जास्त कालावधी उलटलेला आहे. ह्याकडे मी तुमचं लक्ष वेधतो. आणि जे कोणी ह्या परवानाधारक पर्सिन धारकांना जर हे बेकायदेशीर किंवा अनधिकृत ठरवत आहे तर त्यांच्यावरचा हा सर्वस्वी अन्याय आहे. तो राजकारण्यांनी निपटून काढला पाहिजे. हा समुद्र काही फक्त पारंपरिकतेसाठी दिलेला नाही. तुम्हाला माहिती आहे गांधीजींनी त्या काळात स्वातंत्र्यपूर्व काळात चरखा आणि हातमागाचं सगळं आपलं हत्यार दिलं होतं समाजाच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी. पण तो कालबाह्य झाला. का झाला तर त्याच्यात त्रुटी होत्या. तसंच पारंपरिक मच्छीमारीत काही त्रुटी अजूनही आहेत. मोठ्या प्रमाणात
कॅच पकडता येत नाही, मासळी मिळत नाही, पर्यायाने तो मनुष्य दुर्बलच राहतो. म्हणून त्याच्यात जर काही सुधारणा आली तर विज्ञाननिष्ठ सुधारणा आहेत, म्हणून ते आपलेसं केलं पाहिजे, त्याचा अवलंब केला पाहिजे. ह्याकडेही मी तुमचं लक्ष वेध. आणि पारंपरिकचे हा जर आम्हाला बेकायदेशीर अनधिकृत ठरवत असेल तर ते हे अज्ञान आहे आणि काळाच्या ओघात ते दूध का दूध पाणी का पाणी बनणार आहे. तांडेल साहेब, मी अजून सर्व काही प्रश्नांची उत्तरं तोरसकरांकडनं घेणार आहे, पण तत्पूर्वी माझं देखील एक निरीक्षण बारीकसं आपल्याकडे नोंदवतो. आपण सांगितल्याप्रमाणे 4 महिन्याचा कालावधी पर्ससीनचा असतो. ह्या पर्ससीन ज्या आम्हाला थोडंसं अतिशयोक्ती कदाचित बोलत असेल, परंतु 12ही महिने समुद्रात दिसतात. कदाचित त्या सिंधुदुर्गच्या नसतील, परंतु 12ही महिने कुठं ना कुठं त्या ट्रॉलर्स ह्या सिंधुदुर्गात दिसतात. नेमकं ते काय आहे हा सुद्धा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आपणही उभे राहा, याचा माझं ह्या प्रश्नाचं पहिलं एक उत्तर घेतो आणि आपल्या आता जे तुम्ही सांगितलं त्या प्रश्नाचं उत्तर देतं की महाराष्ट्र राज्याचं जे ज्युरिडिक्शन्स आहे ते 12 नॉटिकलपर्यंत आहे आणि त्याच्या बाहेर सेंट्रल गव्हर्नमेंटचं ज्याला हायसेस EEZ म्हणतो ज्याला, तर ते 200 नॉटिकलपर्यंत आहे, 12 ते 200 नॉटिकलपर्यंत. आजपर्यंत सरकारने याबाबत कशा प्रकारे मासेमारी करायची याबाबत काहीही निर्णय कायदेशीररित्या म्हणजे ज्याला संविधानिक मान्यता असते असं घेतले गेलेले नाही. आणि त्याबाबतचं पत्र 8 ऑगस्ट 2022ला असिस्टंट माझ्याकडे आता हे पत्र आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे जे 8 ऑगस्ट 2022चं जे पत्र आहे ते असिस्टंट कमिशनर फिशरीज जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे आणि त्याबाबत त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की इथून तुम्ही जर 12 नॉटिकलच्या बाहेर जर तुम्ही मासेमारी करत असाल किनाऱ्याकडे, म्हणजे महाराष्ट्र सरकारचं जे ज्युरिडिक्शन आहे ते सोडून जर बाहेर तुम्ही मासेमारी करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जाण्या येण्याला मासेमारी करायला आमच्याकडून कोणतेही निर्बंध नाहीत. आणि अशा प्रकारचं पत्र त्यांनी सेक्रेटरी फिशरीज महाराष्ट्र गव्हर्नमेंटला 8 ऑगस्ट 2022ला दिलेलं आहे. वर्षाचे 12ही महिने मासेमारी करू शकतो. आणि त्यावेळी त्यांचा जो काल आता कृष्णा तांडेल साहेबांनी जो सांगितला आहे डिसेंबर नंतरचा जो काळ आहे, तर त्या काळात तुम्ही बाहेर जाऊन मासेमारी करू शकता. आणि त्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या कुठच्याही एजन्सीने म्हणजे ह्या ज्या कायदा अंमलबजावणी एजन्सी जी आहे त्यांनी त्याला विरोध करता कामा नये असे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत आणि ते पत्र माझ्याकडे आता आहे. सर, काय एकूणच तांडेल साहेब असतील, अशोक सारंग असतील, यांनी जे मुद्दे मांडले ते मुद्दे खरंच तुम्हाला अपील होत आहेत का आणि तुमचं त्याबाबत नेमकं म्हणणं? निश्चितच त्याची दुसरी बाजू मांडेन. त्याच्या आधी सगळ्यात पहिल्यात महत्त्वाची गोष्ट मी कोकणशाहीचे आभार मानतो एका गोष्टीसाठी की आज ह्या संदर्भात पर्सिसन ह्या संदर्भामध्ये धडाडीने जे पहिला निर्णय घेतला गेला तो निर्णय आता तांडेल साहेबांच्या वक्तव्यामध्ये आला की माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी तो निर्णय 2014 साली घेतला. तो निर्णय काही कायद्याच्या कसोटीवर उतरला नाही, पण पहिला तो निर्णय घेतल्यामुळे ह्या गोष्टीला चालना मिळाली. त्यावेळी त्यांनी पूर्णपणे पर्सिसनवर बंदी घातलेली आणि त्याच्यामध्ये न्यायालयामध्ये पर्सिसन धारकांनी चॅलेंज केलं गेलं. त्यानंतर त्या चॅलेंजला न्यायालयाने म्हणजे त्या जो हे दिलेला होता अजितदादांनी जे निर्णय दिलेला होता तो निर्णय मागे घेण्यासाठी त्यांना निर्देश देऊन एक योग्य कायदा करण्याचे निर्देश दिले. निर्देश दिल्यानंतर समोशी कमिटी स्थापन झाली आणि पुढच्या गोष्टी ह्या सर्वज्ञान आहेत की कशा प्रकारे पर्सिसन मासेमारीवरनं पूर्णपणे म्हणजे अगदी झाईपासनं असेल ते बांद्यापर्यंत ह्या पर्सिसन मासेमारीवर बंधनं आणली. आज बंधनं आणली आहेत. मी त्यांचे विशेष आभार मानेन. त्यांनी जे CMFR या संस्थेचे त्याच्यामध्ये डॉक्टर समोशीत होते, आज हयात नाही आहेत ते, किंवा त्यांची पूर्ण कमिटी होती ज्याच्यामध्ये मच्छीमारांचे पण प्रतिनिधी होते, तर त्यांनी जो मांडला त्याच्यामध्ये पूर्णपणे पर्सिसन मासेमारी बंद करा असं त्यांनी कुठेही म्हटलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक क्षेत्राप्रमाणे त्याला बंधनं घातलेली आहेत. त्यांच्या जाळ्यांची जी मेष असते त्या मेषला त्यांनी बंधनं घातलेली आहेत. त्याचा कालावधी असतो त्या कालावधीला बंधनं घातलेली आहेत. त्याच्यामुळे एक समतोल अशा प्रकारचा अहवाल त्यांनी त्यामध्ये मांडला. त्याचं नंतर कायद्यामध्ये रूपांतर झालं आणि तो कायदा आज नक्की हे मान्य करेल की कायद्याची अंमलबजावणी होत नाही आहे आणि त्याच्यामुळे हे संघर्ष निर्माण होत आहेत. काय सांगाल, कायद्याची अंमलबजावणी होत नाही आहे, खरं तर महत्त्वाच्या मुद्द्याला बाबा मी आपल्याकडे देखील येणार आहे, पण तत्पूर्वी महत्त्वाचा मुद्द्याला यांनी खरं तर हात घातला आहे की तुम्ही सगळं कायद्याचं वगैरे सांगताय परंतु कायद्याची प्रॉपर अंमलबजावणी ही होत नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपणही उत्तर द्या, पण तत्पूर्वी मी तांडेल साहेबांकडे जातो. तांडेल साहेब, काय या प्रश्नाचं आपण उत्तर द्याल? कायद्याची अंमलबजावणी होत नाही, कायदा फक्त कागदावर आहे.
हे पहा, मी सांगू इच्छितो की इतर 5 जिल्ह्याप्रमाणे सिंधुदुर्गालाही गस्त नौकेसाठी आर्थिक प्रोव्हिजन केले जाते. आर्थिक प्रोव्हिजननुसार प्रत्येक जिल्ह्यात मत्स्य विभागातर्फे एक गस्ती नौका कार्यरत असते. 1 असेल, 2 असतील. पण इथल्या पारंपरिक मच्छीमारांची एक राक्षसी आणि मत्सरी वृत्ती असल्यामुळे त्यांनी संबंधित खात्यावर अगदी रात्रंदिवस ओरखडे काढलेले आहेत, जेणेकरून मत्स्य व्यावसायिकांना. मी ऑब्जेक्शन घेतो राक्षसी आणि महत्वाकांक्षी या शब्दावर. खरं तर राक्षसी आणि महत्वाकांक्षी हे दोन्ही शब्द जे अनधिकृत, मी आज कोणाची नावं घेणार नाही, अनधिकृतपणे मासेमारी करतात. भारतीय नागरिकत्व ज्यांनी पत्करलेलं आहे त्याने आज जे घटनेत लिहिलेलं आहे त्याच्याप्रमाणे मासेमारी करावी. ते जर मासेमारी करतील त्याप्रमाणे त्यांना जी बंधनं घालून दिले, मग सगळ्या प्रकारचे मच्छीमार असतील. त्यांनी अशी कोणती राक्षसी महत्वाकांक्षा पारंपरिक मच्छीमारांमध्ये नाही आहे की आम्हीच जिवंत राहावं आणि समोरचा माणूस त्याच्यामध्ये मरावं. ही चुकीची कदाचित भावना तांडेल साहेबांची असेल. ह्या सगळ्यामध्ये आज आपण चर्चेसाठी एकत्र आहोत. मुळात आपण सगळे एक समाज बांधव आहोत आणि आपलं जे व्यासपीठ म्हणून आपण इथे आहोत. समाजामध्ये अतिथी देवो भव हा संस्कार पण आहे, पण समाजामध्ये वाईट बोलण्याचे सगळे गुणधर्म पण आहेत. त्यामुळे आजच्या व्यासपीठावर फक्त एक करा, चर्चा चालू ठेवा, पण असे शब्द कृपा करून वापरू नका जेणेकरून विषय दुसऱ्या ठिकाणी जाईल. आणि दुसरीकडे हत्याराचा वापर करणे ही राक्षसी प्रवृत्ती आहे आणि ते नेमकं माझ्या बाबतीत मागच्या आठवड्यात मी तुम्हाला एक सांगतो, मी तुम्हाला जाणीवपूर्वक हा शब्द प्रयोग केलेला नाही, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तुमच्या बाबत वैयक्तिक पातळीवरती नेमकं काय घडलंय त्याचा या मंचावरती उहापोह नकोय. मला नेमका मुद्दा काय आहे, इकडचा वाद नेमका काय आहे आणि तो वाद सोडवण्यासाठी काय प्रयत्न झाले पाहिजे त्याची उत्तर अपेक्षित आहे. केंद्र शासन हे घटनाभर हुकूम आपले कायदे कानून करीत असते, त्याप्रमाणे शासकीय नियम करीत असते आणि ते दृष्टीसमोर ठेवून प्रत्येक घटक राज्याला सुद्धा केंद्र आणि आपली जे काही द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आहे ह्या सर्व कायद्यांना कलमांना समोर ठेवून कायदे कानून करावं लागतं. हा एक अलिखित नियम ठरतो. आत्ताच सारंग साहेबांनी जे उद्घृत केलेलं आहे 8 ऑगस्ट 2022 ह्या दिवशी त्यावेळचे महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष माननीय राहुलजी नार्वेकर साहेब हे भारताच्या मत्स्योद्योग मंत्र्यांना भेटले, त्यांना पर्सिनविषयक बाजू समजावून दिली आणि त्यावेळी मंत्री महोदयांनी आपल्या सेक्रेटरींना निर्देश दिले की महाराष्ट्राच्या सेक्रेटरींना तुम्ही पत्र द्या. आता हे पत्र 8 ऑगस्ट 2022 या दिवशी लिहिलं गेलं आणि त्याचा मजकूर काय होता तर 12 नॉटिकल पर्यंतच्या समुद्राच्या भागात प्रत्येक घटक राज्य अथवा केंद्रशासित प्रदेश यांना मासेमारीचं नियमन करण्याचा अधिकार आहे. त्या पलीकडच्या सामुद्रिक भागात आम्ही कोणत्याही प्रकारचं पर्सिनवर निर्बंध घातलेले नाहीत. ह्या प्रकारचं स्वच्छ वर्डिंग असलेलं पत्र आम्ही परवा माननीय असिस्टंट डायरेक्टर ऑफ फिशरीज कमिशनर ऑफ फिशरीज सिंधुदुर्ग ह्यांना दाखवलेलं आहे आणि न्याय मागितलेला आहे. यावरून असं दिसतं की महाराष्ट्राने सुद्धा त्या एका GRशी जे संबंधित कृती करायला हवी ती लगतच्या भविष्य काळात करावयाची आहे. उत्तर घेऊया. ते म्हणतात की पर्ससीनवरती कुठलेही निर्बंध नाहीत अशा पद्धतीचं केंद्र शासनाचे आदेश आहेत, निर्देश आहेत. EZ मध्ये कोणत्याही प्रकारचे पर्शिन विरोधी नियमन केलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि तुम्ही म्हणताय कायद्याप्रमाणे वागा. नेमका काय? नेमकं म्हणजे 12 सागरी मैलापर्यंत तर निश्चितच निर्बंध आहेत
आणि आज त्यांनी एक स्वतःच्या मनाला विचारावं की 12 सागरी त्या नियमाविषयी, म्हणजे 12 सागरी मैलाच्या बाहेरच्या EEZ मासेमारी आहे आणि त्यात त्याच्या संबंधित आहे जे पत्र आहे त्याच्यावर पण बऱ्याच गोष्टी दोन्ही बाजूने आहेत. म्हणजे त्या बाबतीत मी तुमच्याकडे पुढच्या टप्प्यामध्ये मांडीनच. पण मी एक प्रश्न विचारू इच्छितो की आज 12 सागरी मैलाचा जो ते सांगतायत तो मुद्दा घेऊन जे प्रशिक्षणधारक आहेत ते प्रशिक्षणधारक 12 सागरी मैलाच्या आतमध्ये प्रतिबंधित कालावधीमध्ये मासेमारी करत नाही आहेत का, ह्याची उत्तरं पण त्यांनी स्वतःच्या मनाला विचारावीत असं मी त्यांना विनंती मी सारंग साहेब ना तुम्हाला हा थेट सवाल, मी सर आपल्याला बसायची विनंती करेन. सारंग साहेब आपण प्लीज उभे राहा. माझा थेट सवाल आहे तुम्हाला, पर्ससीनधारक 12 वावच्या आतमध्ये मासेमारी करत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे का? नाही, आत्ताचा जो काळ आहे 1 सप्टेंबर तो 31 डिसेंबरपर्यंतच्या कालावधीत जे लायसन्सधारक आहेत त्यांना 12 सागरी मैलाचं तरी हे दिलेलं असलं, बंधन सरकारचं असलं तरी त्यांना काही मर्यादेत राहून त्यांना मासेमारी करता येते. फक्त आताच्या घडीला असं झालं आहे की सरकारने काही लायसन्स आहेत ती रिन्यू केलेली नाहीत. लायसन्स रिन्यू करू नये असा कुठेही कायदा झालेला नाही. सोमवंशी कमिटीने निर्बंध घातलेले आहेत आणि तो सोमवंशी कमिटीचा अहवाल त्यांनी स्वीकारलेला आहे. पण लायसन त्यांनी रिडक्शनचं हे दिलेलं आहे, 182पर्यंत ती लायसन करायची आहेत, पण सरकारने आजपर्यंत त्याबाबत ठोस भूमिका घेतलेली नाही. आणि त्याचबरोबर लायसन रिन्यू त्यांनी करायला पाहिजे होती. लायसन रिन्यू करू नये असं कुठेही कायद्यात त्यांनी म्हटलेलं नाही आणि ह्याच्यासाठीच तर आमचा लढा आहे. म्हणून आम्ही म्हणतो की 12 नॉटिकलच्या मर्यादेत आजही आमचे लायसन्सधारक मासेमारी करू शकतात. बरं सर, खरं तर आपण माहिती दिलेली आहे. एकूणच ही चर्चा कोकणशाहीच्या मंचावरती आपण आयोजित केली आहे. ही चर्चा आयोजित करण्यामागचा आमचा उद्देश प्रामाणिक आहे. जे काही मुद्दे आहेत, पारंपरिक मच्छीमारांचे असतील, पर्ससीन मच्छीमारांचे असतील, हे मुद्दे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावेत, शासनापर्यंत पोचावेत, प्रशासनापर्यंत पोचावेत. यातील नेमका बॅकलॉग काय हा समजून घेतला जावा या उद्देशाने याचं आयोजन केलं आहे. शेलडकर साहेब, मी आपल्याकडे येणार आहे. मी आपल्याला जाणीवपूर्वक थोडासा उशिरानं येतोय, मला ते जाणून घ्यायचं आहे. बरं, आपल्याला हे मी कळकळीने सांगतो, पर्सिन नेट हे इंग्रजी नाव जरी पडलं असेल तर तुम्ही हे पर्स म्हणजे पर्स, ज्याला पूर्वीचा आजीबाईचा बटवा म्हणतात तो, आणि त्याला एक नाडी असते, ते ग्रँडफादर्स पर्स. आणि त्या ग्रँडफादर्स पर्समधलं तत्व म्हणजे काय, ते चुनाळ, अडकित्ता, सुपारी हे पडू नये म्हणून ती नाडी ओढली जाते आणि गाठ बांधली जाते, कमरेला खोवला जातो. हे तत्व ह्या जाळ्यात आहे. त्याच्या बॉटमला ज्या रिंगा लावल्या जातात आणि त्याच्यातून एक नाडी म्हणजे मोठा रोप दिला जातो आणि तो विंच म्हणजे एक पतंगाची फिरकी जशी असते तसा विंच फिरतो आणि ती रस्सी गोळा केली जाते. ते जवळ होतं, त्यामुळे वेढा देऊन मासळी जी वेढली जाते ती बंदिस्त होते, म्हणून त्याला पर्सिन नेट असं म्हणतात. हे नाही. आणि दुसरी गोष्ट फार महत्त्वाची सांगतो, महाराष्ट्र राज्यानं त्रिसदस्यीय समिती नेमलेली होती मासेमारीचा आढावा घेण्यासाठी. इकॉलॉजिकल पोल्युशन कोण जास्त करतं, तर आपल्या माहितीसाठी सांगू शकतो, आज ज्या मासेमारी पद्धती ज्या सुरू आहेत त्यातील वर्स्ट फिशिंग मेथड ही ट्रॉलिंग आहे आणि त्याच्याबद्दल महाराष्ट्र शासन काढत नाही आहे फक्त. आणि दुसरी गोष्ट सांगतो, ज्या कमीत कमी इकॉलॉजिकल पोल्युशन करणारे फिशिंग मेथड्स आहेत त्याच्यापैकी रापण आहे आणि ही यांत्रिक रापण आहे पर्सिन. हे जेवढ्याच तेवढ्या त्या रिंगा टेकतात आणि तेवढ्यात खर्चटल्या जातात, तरीसुद्धा वेशबुद्धीने पर्सिन हे प्रदूषणकारी आहे, विध्वंसकारी आहे अशी ओरड केली जाते. माननीय पत्रकारांच्या माहितीसाठी आणि लोकांच्या माहितीसाठी मी सांगू शकतो, 40 वर्षापूर्वी रापणीला इतका बांगडा मिळत होता, विध्वंसकारी तरी मी म्हणत नाही, कारण जाणाऱ्या येणाऱ्याला त्या पुळणीच्या जमिनीवरून पाऊलही टाकायला मिळत नव्हतं, इतका बांगडा मारलेला होता. तो मी विध्वंसकारी म्हणू का? नाही म्हणणार, कारण
त्याच्यावर त्यांचं पोट आधारलेलं होतं. तो कुटीला जायचा, तो शेतकऱ्याला खताप्रमाणे वापरता यायचा. ते विध्वंसकारी नाही आहे, ते प्रोडक्शन केलंच पाहिजे ह्याकडे मी लक्ष तसं पर्सिन हे विध्वंसकारी नाही आहे, डिस्ट्रक्टिव्ह नाही आहे. हे मत्स्यशास्त्रज्ञांनी सांगितलेला हा मुद्दा आहे, तो मी तुम्हाला सांगितलेला. तांडेल साहेब धन्यवाद. आपण खरं तर सविस्तर विस्तृत केलात. शेक्सपियर देखील म्हणालेत नावात काय आहे. आपण त्या मुद्द्याकडे येणार, पण ना बघतपासून ना तोरसकर साहेब, बाबा, अशोक सर, तांडेल, शेलटकर, बघतपासून खरं तर ही चर्चा जी सुरू आहे, या चर्चेमध्ये प्रामुख्यानं एक गोष्ट ना अधोरेखित झाली. दोन्ही बाजूची ही जी सर्व मंडळी आहेत ही एकाच गावात राहणारी आहेत, एकाच जिल्ह्यातली आहेत, एकाच समुद्रामध्ये मासेमारी करणारी आहेत. या दोन भावांमध्ये वाद जो सुरू आहे, या वादाला जर आत्ता प्रथमदर्शनी जबाबदार कोण दिसत असेल तर ते शासन आहे. कारण की नियमांची, कडक नियमांची पूर्णपणे अंमलबजावणी आपल्याकडनं होत नाही. यांचे लायसन्स संपलेत, त्यांचं म्हणणं आहे की आमचे लायसन रिन्युअल करून द्या, ते आपण करत नाही. यांना कुठले परवाने पाहिजे ते आपण देत नाही, त्याबाबतची कुठली गाईडलाईन आपण ठरवत नाही. बाबा, पत्रकार म्हणून मला प्रामाणिकपणे असं वाटतं, याला संपूर्णपणे जबाबदार हे शासन आहे, लोकप्रतिनिधी आहेत, प्रशासन आहे. बाबा, मी आपल्याकडे येतोय. बाबा मुंडकर यांना खरं तर मी निमंत्रित या ठिकाणी केलं आहे, ते म्हणजे एक मध्यस्थ म्हणून. बाबा, तटस्थ व्यक्ती म्हणून आज आपली ओळख आहे. आपली नेमकी पारंपरिक मासेमारी आणि पर्ससीन मासेमारी या दोन्ही मासेमारीच्या वादावरती तुमचं नेमकं निरीक्षण काय? नमस्कार. खरं म्हणजे गाबित फिशरमन फेडरेशन संस्थेचा अध्यक्ष म्हणून आणि विक्रांत मच्छीमार सहकारी संस्थेचा चेअरमन म्हणून तारकले देवबागमध्ये साधारण 12 रापण संघांचं आम्ही प्रतिनिधित्व करतो आणि फिशरमन फेडरेशनच्या माध्यमातून पूर्णपणे कोकणाचं प्रतिनिधित्व करतो. खरं म्हणजे आज कोकणशाही म्हणून आपण जो हे व्यासपीठ पारंपरिक आणि पर्सनेट याच्या समन्वयासाठी जी आज तुम्ही ह्या ठिकाणी हा संवाद आयोजित केला आहे, खऱ्या अर्थाने अशा प्रकारचा संवाद ह्या अगोदरच जर झाला असता तर प्रत्येकातल्या काय कमी गोष्टी आहेत आणि काय प्लस आहेत, काय मायनस आहेत, ह्याचा निश्चित एक चांगला विचार झाला असता. त्याबद्दल आधी पूर्णपणे मच्छीमार समाजाच्या वतीने, गाबित समाजाच्या वतीने आम्ही तुमचे आधी आभारी आहोत. खरं म्हणजे अशा प्रकारची चर्चा होणं गरजेचं आहे. म्हणजे जो समाज खरं म्हणजे सिंधुदुर्गाला 121 किलोमीटरचा सागरी किनारा लाभलेला हा भाग आहे. आज 25,000पेक्षा जास्त कुटुंब ह्या किनारपट्टीवर मच्छीमारी क्षेत्राशी निगडीत आहेत आणि साधारण राजकीयदृष्ट्या कमीत कमी 1 लाख ते 1,30,000 एवढं मतदान ह्या समाज, किनारपट्टीचा समाज हा प्रेझेंट करतो. म्हणजे खरं म्हणजे तिन्ही मतदारसंघात तसं लोकसभेमध्येचा जरी विचार केला तर ह्या समाजाच्या असलेल्या समस्या सोडवण्यामध्ये मात्र आतापर्यंत शासकीय पातळीवर मात्र अपयशच आलेलं आहे किंवा काय होतं आहे हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला समजत नाही आहे. म्हणजे एका बाजूने जेव्हा पर्सनेट म्हणून जेव्हा हे सगळं बघत असतो आणि एका बाजूने पारंपरिक म्हणून बघत असतो, तर निश्चितच एकच आहे की जी लोक एखादा लग्नकार्य असेल, धार्मिक कार्य असेल, सामाजिक कार्य असेल, तर ही लोक खांद्याला खांदा लावून काम करतात. आणि तीच लोक मात्र जो समुद्र आहे, ज्या पूर्वजांनी आपल्याला ह्या किनारपट्टीला वसवलं, त्याच्यावर मासेमारी पद्धतीवरनं एकमेकाची डोकी फोडत आहेत, एकमेकाच्या अंगावर केसेस घेत आहेत. आणि आमचं जीवन जे किनारपट्टीचं आज आहे, म्हणजे एखादा आदिवासी समाज तरी सुधारला, पण आजही देखील आम्ही त्या मुख्य प्रवाहात मात्र येण्यासाठी खूप मागे पडत आहोत, अशी सध्याची वस्तुस्थिती आहे. निश्चितच प्रत्येक माणूस एकेका राजकीय पक्षाशी जोडलेला आहे, पण राजकीय पक्षाच्या विचारधारेनुसार जरी विचार केला तरी प्रत्येक मतदारसंघात आलेला माणूस हातचं राखून पुढच्या मतदारसंघात निघून जातो आणि परत तिथे आपलं करायचं ते करतोय. त्यामुळे खरा अन्याय हा पर्सनेट पारंपरिक ह्याच्याबद्दल आता काय चर्चा नुकती सुरू झाली आहे, मी अजून पुढे मग विषय बोलेनच. पण ह्याचा सगळ्यात मोठा अन्याय होतो आहे तो ह्या किनारपट्टीवर प्रामाणिकपणे रोजीरोटी करणाऱ्या जो एक साधारण 1,30,000पेक्षा जास्त जो मच्छीमार आहे, ज्याची पोटाची खळगी भरली पाहिजे, ज्याला समजतं की मी
समुद्र ही माझी देवता आहे, तिथे जाऊन जे मी मासेमारी करणार त्याच्यातून माझं घर कुटुंब चालणार, त्याच्यातून माझ्या मुलांचं शिक्षण होणार, आरोग्य, सगळ्या समस्या मी त्याच्यातून निराकरण करणार आहे. मुठभर लोकांच्या ह्या सगळ्या संवाद नसल्यामुळे पूर्णपणे आज 121 किलोमीटरची ही किनारपट्टी गेल्या अनेक दशकांमध्ये दहशतीखाली आहे. आणि ह्याचा परिणाम एवढा होतो आहे की जेव्हा आम्ही राजकीय पातळी असेल किंवा सामाजिक स्तरावर जेव्हा आम्ही राज्य सरकार असेल केंद्र सरकारकडे जेव्हा जातो तेव्हा एक गोष्टी प्रकर्षाने जाणवते की तुमच्या मच्छीमार समाजाच्या कुठल्याही अडचणी नाही आहेत, तुम्ही पूर्णपणे सधन आहात. कारण आमची जी देहबोली असते ते मुळात थोडासा आमचा स्वभावच असा असल्यामुळे की आम्ही थोडंसं गर्विष्ठ वाटतो किंवा आमच्या हातातले दागिने किंवा गळ्यातले सगळं ते बघून समोर एक वेगळं प्रेझेंटेशन होत असतं आमच्याबद्दल की ही लोक पैशानेच श्रीमंत आहेत. खरं म्हणजे समाजाच्या ज्या ह्या पर्सनेट पारंपरिक वादामुळे समाजाच्या ज्या मुख्य अडचणी राहिल्यात, म्हणजे समाजाच्या आज शैक्षणिकतेमध्ये समाज किती मागे पडला आहे, आरोग्य क्षेत्रात आम्ही किती मागे आहोत, मूलभूत सुविधेसाठी हा समाज 121 किलोमीटरचंच मी म्हणतो, मी सिंधुदुर्गाचंच बोलतो, बाकीचं बोलत नाही, जे काय धडपडतो आहे आज ज्या प्रकारच्या स्थितीमध्ये दोन्ही बाजूचे नदी आणि समुद्र एकत्र व्हायला आलेले आहेत, ह्या मुख्य प्रश्नाकडे ह्या पारंपरिक आणि पर्सनल ह्या प्रश्नामुळे पूर्णपणे दुर्लक्ष होते. आणि ही खूप मोठी गंभीर गोष्ट आहे. मासेमारी टिकली पाहिजे, मासेमारी पद्धती व्हायलाच पाहिजे, आपण त्याच्यावर पुढे बोलूच, पण ही गोष्ट नक्की 100% आहे की ह्याच्यावरती मी मध्येच आपल्याला थांबवतो. खरं तर एकूणच ह्या वादावरती नेमका पर्याय काय आहे हे सुद्धा मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं, पण ते पुढे जाणून घेऊ. मला आत्ता नेमकं जाणून घ्यायचं आहे की हे जे काही दोन्ही बाजूनं वाद सुरू आहे आणि या वादामध्ये आपलीच भावंड आहेत, म्हणजे ह्यांचे नातेवाईक कुठंतरी ह्यांच्याकडे असतील, ह्यांचे नातेवाईक ह्यांच्याकडे असतील, हे नात्यातली सगळी मंडळी आहेत. मगाशी मला बाहेर हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी अशोक सारंग देखील सांगत होते की हे सर्वजण एकमेकांच्या नात्यात आहेत, त्या ठिकाणी आम्ही एकत्र असतो. परंतु ही तुम्ही जे सांगितलात की आपलं पोट भरणारा तो समुद्र आहे, देवासमान समुद्र आहे, त्या समुद्रामधील जी काही हे वाद आहेत हे वाद मिटत नाही आहेत, गेले कित्येक वर्षापासून सुरू आहेत. तुमचं या वादावरती निरीक्षण नेमकं काय, कोण बरोबर आहे कोण चूक आहे हे जाणून घ्यायचं तर मला आहेच, परंतु त्याचबरोबर नेमकं ह्या वादावरती तुमचं निरीक्षण काय हे जाणून घ्यायचं आहे. मुळात काय होतं की जेव्हा ह्या सगळ्या प्रक्रियेचा जेव्हा आम्ही विचार करतो, म्हणजे काही हल्लीच गेले 8-10 दिवसापूर्वी काही तारकर्लीची मंडळी होती, म्हणजे आम्ही विक्रांत संस्था म्हणून काही रापण संघाच्या लोकांना एकत्र बोलवलं होतं. तर सिंधुदुर्गातले पर्सनेट किती हा वाद आहेच, अनधिकृत किती अधिकृत किती हा वाद आहे, परंतु पूर्णपणे 121 किलोमीटरच्या कॅचिंगसाठी फक्त मालवण बंदरच एक अधोरेखित असतं. म्हणजे कुठल्याही बोटी जरी आल्या तरी त्याला मालवणशिवाय पर्याय नाही. मी कधीतरी मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला असं वाटतं की जसं आता कृष्णात तांडलांनी एक विषय घेतला मगाशी, रापण, आधुनिक रापण, पर्सनेट रापण मला काय माहिती नाही. म्हणजे मी खरं म्हणजे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक मध्यस्थ म्हणूनच बोलतो आहे. माझा उद्देश एकच आहे की पहिली गोष्ट आम्ही सर्व मच्छीमार एकत्र आहोत आणि मच्छीमार पद्धती देखील सरासरी एकत्र येऊन एकत्र करून आम्ही पुढे कसे जाऊ शकतो ह्याच्यावर आपल्याला निश्चित विचार केला पाहिजे. कारण मिळणारा मासा, म्हणजे समजा मी किनारपट्टीला उभा आहे आणि माझ्या नजरेसमोर एक 7-8 डावाचं अंतर आहे, तर तिथे जो मासा उडतोय हा मासा जर कोणी उचलला नाही, हा मासा पारंपरिक मच्छीमारीने उचलला नाही, हा मासा जर कॅच झाला नाही तर हा मासा आयुष्यभरासाठी तिथे राहणार नाही. कुठली तरी बाहेरची हाय स्पीड नौका येणार, अजून कोण ना कोण येणार आणि तो मासा घेऊन जाणार. तो असं काही होत नाही की तो तिथेच राहणार आणि आपलं पारंपरिक मच्छीमार ती जाळी मारणार आणि हे करणार. म्हणजे कधीकधी थोडंसं मागे जावं लागतं. स्वातंत्र्यानंतर काळानंतर जसं रापण ह्या विषयाला सुरुवात झाली, रापण हे सहकारातलं खूप मोठं विषय आहे. म्हणजे पूर्वीच्या रापणीचा, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे सांगतो, थोडासा बदल असू शकतो. पूर्वी काय असायचं की थोडंसं विषय वेगळा वाटेल पण तो विषय मुख्य विषयाकडे घेऊन जाण्यासाठी गरजेचा आहे. जेव्हा सिंधुदुर्गामध्ये रापण हा विषय सुरू झाला, कारण जास्त करून आपल्या सिंधुदुर्गामध्ये रापण पूर्वीपासून आहे, तेव्हा एका गावामध्ये तेव्हा पण बोटी शेंडी व्हायची, कांडळ्याने मासेमारी व्हायची, विविध पद्धतीने मासेमारी व्हायची. पण साधारण 5-6 दशकापूर्वी जेव्हा असं लक्षात आलं की बाबा जर
येणारा मासा हा किनारपट्टीला येतो आणि आम्ही जर तो उचलला नाही तर काय करणार? हा मासा काय निघून जाणार आहे किंवा कोणाच्या तरी ह्याच्यात होणार. मग तो एक गाव आणि एक रापण ही संकल्पना तेव्हा निर्माण झाली. त्याचा फायदा काय झाला की हे सहकार क्षेत्र कुठे रेकॉर्ड नसल्यामुळे शासनाच्या दप्तरी नोंद नाही झालं. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यामध्ये ऊस कारखाने, म्हणजे बाकीचे सगळे युनिट हे रजिस्टर होतात कारण त्याला सबसिडी मिळते. आपल्याकडे सहकार रजिस्टर होत नाही. तर पूर्वीच्या ह्याच्यामध्ये रापण म्हणजे काय, प्रत्येक घरातला एक माणूस आणि एकत्र आला आणि त्याच्यानंतर पैसे काढून ते होडं घेऊन ती रापण निर्माण झाली. ती रापण निर्माण झाली आणि त्याच्यातून मासेमारी व्हायला लागली. तेव्हा अशी स्थिती होती, एक गाव एक रापण, आणि त्या पद्धतीने मिळालेले मासे त्याचं नियोजन एकत्र होऊन मग ते वाटे व्हायचे आणि त्याच्यामध्ये एक वेगळं नियोजन ते वहीभीत व्हायचं आणि ते कुटुंब सुखी राहायचं. खरं म्हणजे माझ्यासारख्या पारंपरिक, शेवटी आम्ही संस्था चालवतो, माझ्या संस्थेमध्ये जे 3-3.5 लोक आहेत विक्रांत मच्छीमारमध्ये, मी एकच विचार करतो आणि मला त्या पारंपरिक लोकांची आत्ता ह्या सगळ्या विषयातून एकच विचार पडायला लागला की ही पारंपरिक जी मी सुरुवातीला आमच्या पूर्वजांनी 6 दशकापूर्वी केलेली रापण, आज अशी एखादी पारंपरिक रापण करण्याची गरज आहे का? एक गाव एक रापण, जी थोडीशी हे सगळे पर्सेंट कुठले म्हणतात ते कुठलं तरी जाळं वापरून जो समोरचा मासा कोणतरी माझ्या गावातला घेऊन जातोय तो आज कॅच करणं ही माझी गरज आहे. कारण हे जे माझ्या पूर्वजांनी एक मला राखून दिलं होतं आणि जे पैसे करून माझ्या पूर्वजांनी आम्हाला लहानाचं मोठं केलं आणि पुढची पिढी घडवली, आज हे समोरचं कॅच ठराविक कुठला तरी बाहेरचा हायस्पीडवाला किंवा LED फिशिंगवाला जर माझ्याकडनं घेऊन जाणार तर त्या गावातल्या लोकांनी एकत्र येऊन एक अशा प्रकारची रापण बनवावी जेणेकरून त्याचा फायदा काय होईल की त्या गावापुरता तरी राहील. राहिला विषय पर्सनेट, ह्या विषयामध्ये जे नियमांकित विषय आहेत, शासन जेव्हा महाराष्ट्र सरकार सोमवंशी अहवाल आणतं आणि त्याच्या माध्यमातून नियम बनवतं, त्या नियम बनवल्यानंतर नियमावर अंकुश ठेवणं, नियमावर काम करणं, ह्या दोन्ही ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या शासन म्हणून केंद्र आणि राज्य सरकारच्या 100% आहेत. फक्त राजकीय अनास्थेमुळे हा विषय मार्गी लागत नाही. आपण पुढे बोलूच ह्या सगळ्या विषयावर, कारण अनेक गोष्टी अजूनही ओपन होणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने आपण बोलू शकतो. बाबा, खरं तर एकूणच ना या पारंपरिक मासेमारी आणि बर्ससीन मासेमारी याबाबत या वादावरती राजकीय अनास्था आहे हे अधोरेखित आहे. कारण की मगापासूनच्या चर्चेमध्ये हेच प्रामुख्यानं समोर येतोय. खरं तर मी शेलटकर यांच्याकडे येतोय. शेलटकर, आपली ओळख जी आहे ती अशोक सारंग यांच्याकडनं माझ्यापर्यंत आलेली की आपण पारंपरिक मासेमारी करायचं आणि आता पर्ससीन मासेमारी करताय. नेमकं हे कन्व्हर्जन किंवा आपण नेमकं पारंपरिककडनं पर्ससीनकडे कन्व्हर्ट का झाला ते मला अगदी थोडक्यात सांगा. मी समुद्रातलीच मच्छीमारी करतो कायम आणि ह्याच्यासाठी आम्ही भरपूर आता मोडकर साहेबांनी सांगितलं की प्रत्येक गावातून किंवा परराज्यातून बोटी येऊन येतात. ह्याच्यात पण मी काम केलेलं आहे. आम्ही बहुतेक परराज्यातल्या बोटिंग कित्येक वेळा थांबवलेले, आमचे केसेस लागलेले आहेत आणि ह्याच्यात झटून शेवटी आम्ही हैराण झालो. प्रत्येक ह्याच्यात पारंपरिक ह्याच्यातही मी काम केलेलं आहे, ह्यांच्या ग्रुपमध्ये पारंपरिकच्या ह्याच्यात. पण काही ह्याच्यात की ना गेल्यानंतर आम्हाला राजकीय ह्याच्यात काहीतरी दबाव यायचा, काय करायचं. आणि बाहेर जे पारंपरिक जे धंदा करतात ह्याचे बाहेरचे बोटी हायस्पीडचे, ते हायस्पीडच्या ह्याच्याजवळ आम्ही 6 वर्ष लढा केला होता. 6 वर्षात आम्हाला काहीच त्याच्यात रिझल्ट भेटला नाही आणि कायम त्याच्यात आमचे केसेस लागत गेले. आणि त्याच्यानंतर एक आम्ही निर्णय घेतला की ह्याच्यात आम्हाला कुठेतरी शोध काढून एक ह्या करावं लागणार, म्हणजे ह्यांच्यासोबत जावंच लागणार आहे. तर हे केसेस असेच लागत राहणार आणि आमची बायका पोरं सगळी उपाशी मारणार. त्यासाठी आम्ही मग पूर्ण दोन्ही गावांनी एकत्र येऊन आज जवळजवळ 4 बोटी आहेत. आम्ही पहिली एक बोट घेतली होती, आमचा कोळम आणि सर्जकोट, ह्या 2 गावातून आम्ही आता पहिले एक बोट घेतली होती. नंतर आता ह्या वर्षी आम्हाला 4 बोटी घेतली आहेत. म्हणजे जवळजवळ आम्ही 70 माणसं एकत्र येऊन पूर्ण तो धंदा चालू ठेवलेला आहे. पण तुम्ही पर्ससीनवाले नियमामध्ये काम करत नाही असं सांगितलं जातं आहे. कायद्याची अंमलबजावणी तुमच्याकडनं होत नाही. तुम्ही नेमकं आता पारंपरिकमध्ये पण काम करत होता, आत्ताही काम करताय. काय नेमकं तथ्य या आरोपामध्ये ते सुद्धा मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं. नाही साहेबांनी सांगितलं तसं आता कसे लायसन्स मिळाल्यामुळे किंवा कायद्यात अडचण आल्यामुळे की ना लायसन आम्हाला भेटत नाही. त्याच्यामुळे हे पारंपरिकांचं काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे खालच्या दर्जाला म्हणजे तडी मासे मारतात किंवा 12 नॉटिकलच्या आत मारतात.
समजलं ना. हे लायसन्समुळे थोडासा प्रॉब्लेम आहे आणि आता हे काही 4 वर्षातच हा प्रॉब्लेम चालू आहे. नाही तर इतर राज्यातल्या येऊन सरळ येऊन बोटी इथे लाखो करोडो रुपयाची मासे मारून नेतात. इतर राज्यातनं येऊन मासेमारी इतर बोटी करून नेतात. आम्ही इथले स्थानिक आहोत, आम्ही अशा पद्धतीची मासेमारी केली तर आमचं चुकतंय काय, असा थेट सवाल हा शेलटकर यांच्याकडनं उपस्थित केला जातोय. तांडेल यांना मगाचपासून बरंच काही सांगण्याची इच्छा आहे. सर, अगदी थोडक्यात नेमकं काय या संपूर्ण विषयाबाबत सांगा. मघाशी बाबांनी सांगितलं होतं की जर किनाऱ्याकडे न वळलेला मत्स्य थवा हा कोणीतरी कॅच करायचा आहे, कोणीतरी पकडून आणायचा आहे. आणि म्हणून आजच्या पारंपरिक रापणकरांनी असं पार्टनरशिपमध्ये 20 माणसं किंवा 25 माणसं एकत्र येऊन पर्सिन नेटधारक ट्रॉलर केला आणि किनाऱ्याकडे न येणारी मासळी त्यांनी पकडली. तर हा एक मी प्रश्न सगळ्या जनतेलाच विचारत आहे. म्हणजे बाबांनी सांगितलेलं इप्सितसुद्धा साध्य होऊ शकतं आणि जे विद्यमान पर्सिन नेटधारक आहे त्यांचासुद्धा पारंपरिक मच्छीमार जे काही विरोध करतात तो सुद्धा कमी होऊ शकतो, हे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट आहे, आत्ता मगाशी शेलटकरनं आपण विचारलं की तुम्हाला नेमून दिलेलं क्षेत्र तोडून त्याच्या आतमध्ये येऊन तुम्ही बेकायदेशीर मासेमारी करता. साहेब, हा तुमचा प्रश्न हा व्यक्तिसापेक्ष आहे, वेळ सापेक्ष आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तो राजकारण सापेक्ष आहे. याचं कारण सांगतो. विधिमंडळात जे कायदा कानून तयार होतात त्यावर हुकूम अंमलबजावणी अधिकारी अंमलबजावणी करीत असतो. पूर्वी पर्सिन नेटधारकांना 10 वावापर्यंत फिशिंग करायला अलाउड होतं. पारंपरिकच्या नेत्यांनी रेटा लावल्यानंतर हे क्षेत्र आणखी 2 वाव वाढवून ते त्यांना विस्तृतपणे देण्यात आलं. याचाच अर्थ असा, राजकीय इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर ते आम्हाला नामशेषही करू शकतात आणि राजकीय इच्छाशक्ती जर आमच्या बाजूने असेल तर आज आमची पेंडिंग असलेली लायसनं ती रिन्युअल करून आम्हाला अनधिकृतचं अधिकृतही ठरवू शकतात. हे खेळ राजकारण्यांचे आहेत आणि म्हणून त्या राजकारण्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही आम्हाला जे विद्यमान आमच्या वाडवडिलांनी जे काही मासेमारी दिलेले आहे त्याच्यात फार आम्ही तंत्रशुद्धपणा आणला असेल, अत्याधुनिक विज्ञाननिष्ठ राहून अत्याधुनिकपणा आणला असेल तर तो आमचा जर तुम्ही घटनेने आम्हाला अधिकार दिलेला आहे. प्रत्येक जण आपलं जीवन जगण्यासाठी उदरनिर्वाहाचा व्यवसाय करू शकतो. हा घटनेने मला दिलेला नागरिक म्हणून मूलभूत अधिकार आहे. मुळात त्या अधिकारावर गदा आणली जाते आहे. जो माझा अधिकार आहे तो तुम्ही एका GRने, कायदाही नाही, साधारण GR सदृश्य परिस्थिती बनवून आमचा तुम्ही हिरावून घेता आहात. म्हणून माझं असं आहे, राजकारणाने एक सांगणं आहे की पारंपरिक मच्छीमार किती आणि यांत्रिक मच्छीमार किती ह्याचा सखोल अभ्यास करावा आणि त्यानुसार हे समुद्राचं क्षेत्र त्या प्रमाणात वाटून देण्यात यावं. आज आमची संख्या खूप आहे, दिसत नाही, कारण लायसनं दिली जात नाही. तळाशील सारख्या आक्रमक पारंपरिक मच्छीमारांच्या गावात सुद्धा आज 3 अस्तित्वात आहेत पर्सिन नेट पार्टनरशिपमध्ये. माझ्या गावात 5 असे पार्टनरशिपचे ज्यांच्याकडे 15 ते 20 जण पार्टनर आहेत, पार्टनरशिपमध्ये पर्सिन नेट चालवता आहेत. हे मी तुम्हाला अशासाठी सांगतोय, उद्या येणारा काळ हा पर्सिनचा असणार आहे. त्यामुळे आज अंतर्मुख होऊन पारंपरिकतेच्या नेत्यांनी चांगला विचार करावा आणि हा जो काही टोकाचा विरोध आहे तो करण्यात येऊ नये. सर, आपण भूमिका मांडताय, परंतु तोरसकर साहेब मी आपल्याकडे येणार आहे, परंतु खरंच एक निरीक्षण नोंदवावं असं पुन्हा एकदा वाटतं. ज्या पद्धतीनं पर्ससीन आधुनिक मासेमारी ही टिकली पाहिजे असं आपलं मत आहे, त्याचप्रमाणे पारंपरिक मासेमारी
जी पूर्वांपार चालत आली आहे ही सुद्धा टिकणं काळाची गरज आहे. याचं नेमकं का टिकली पाहिजे, दोन्ही मासेमारी का टिकली पाहिजे, त्याचं उत्तर मीच माझ्या याच्यामध्ये प्रश्नास्वरूपामध्ये आपल्या सर्वांना विचारणार आहे. शेवटची 15 मिनटं शिल्लक आहेत. अगदी थोडक्यात तोरसकर साहेब, या सर्व प्रश्नांची आपण काय उत्तरं द्याल? कारण की हे वाद जे आहेत हे कुठंतरी आता थांबणं गरजेचं आहे. ती काळाची गरज आहे. हे सर्व राजकीय अनास्थेपायी शासन आपलं धोरण नीट राबवत नसल्यामुळे हे वाद दोन भावांमध्ये होत आहेत. हे दोन भावातले वाद कुठंतरी थांबणं ही काळाची गरज आहे असं पत्रकार म्हणून, कोकणशाही म्हणून आमचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं? निश्चितच वाद कोणालाच नको असतात, कारण वादामध्ये मानवी नातेसंबंध बिघडतात, त्याचबरोबर एक शांतता पण भंग होते. आणि विशेषतः सागरी किनारपट्टीवरचे जे वाद आहेत ते, सागरी किनारपट्टी म्हणजे भारताची सागरी सीमाच झाली आणि त्या सागरी सीमेवर अशा प्रकारचा असंतोष असणं हे कुठच्याच पद्धतीने हे योग्य नाही. मी आता तांडेल साहेबांनी सांगितलं की पारंपरिक मच्छीमारांच्या नेतृत्वाने किंवा पारंपरिक मच्छीमारांनी आक्रमकता सोडावा. मी कोकणशाहीच्या माध्यमातून आज बाबांनी मगाशी उल्लेख केला समन्वय बैठक, तर समन्वय बैठक असं मी न म्हणता ह्याला ही जी आहे ही एक लोकांपर्यंत ह्या विषयातलं गांभीर्य आणि ह्या विषयातली माहिती देण्यासाठी कोकणशाहीने आयोजित केलेली ही एक परिषद आहे असं त्याच्यात नमूद करेन. तर मी तांडेल साहेबांना असं सांगेन किंवा सारंगसाहेब इथे आहेत, इथे काही मच्छीमार प्रशिक्षणधारक इथे आहेत, मी त्यांना विनंती करतो की जसे मगाशी सांगितलं तांडेल साहेबांनी की आपली लढाई न्यायालयीन चालू आहे. आज न्यायालयीन लढाई जी चालू आहे ती न्यायालयीन लढाई त्यांनी चालू ठेवावी. त्यांच्या पद्धतीने राजकीय पटलावर त्यांना जे बदल घडवून आणायचे आहेत ते बदल त्यांनी घडवून आणावे. त्याचबरोबर त्यांना वाटते की ती अशा प्रकारची मासेमारी शाश्वत आहे आणि आम्हाला पारंपरिक मच्छीमारांना वाटते की ते जे मासेमारी करतात ही प्रदूषणकारी म्हणण्यापेक्षा विध्वंसक आहे किंवा अतिरेकी आहे, ही बाजू आम्ही सरकारकडे मांडू. पण ह्या सगळं करत असताना आत्ता जो, परत मी मूळ मुद्द्याकडे येतो की आत्ता जो कायदा आहे त्या कायद्याचं त्यांनी नैतिकदृष्ट्या पालन करावं आणि त्या नैतिकदृष्ट्या पालन जो प्रशासन त्याच्यावर अंमलबजावणी करणार याच्यापेक्षा त्या कायद्याचं जे समोशी कमिटीप्रमाणे कायदा झालेला आहे, मग तो राज्य सरकारने केलेला असेल, मग तो प्रशिक्षणधारकच्या बाबतीत असेल, LED धारकच्या असेल, LED बाबत असेल, त्यांनी तो कायदा जो आहे तो कायद्याचं पालन करावं जेणेकरून संघर्ष होणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मी, कारण माझं बहुतेक शेवटचं हे आहे, मी परत एकदा परत या सगळ्या गोष्टीकडे येतो की हा काळ स्वतःमध्ये संघर्ष करण्यापेक्षा आज महत्त्वाचा जो मुद्दा या कोकण किनारपट्टीवर किंवा पूर्ण काल पण रत्नागिरीमध्ये एक घटना घडली, त्याच्यामध्ये जे कर्नाटकमधले मल्पी येथून हायस्पीड ट्रॉलर्स येतात त्याचा मोठा या ठिकाणी धोका घोंगावतोय. आणि आपण सगळ्यांनी मिळून मगाशी सांगितल्याप्रमाणे घटनेत तरतूद केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यात जर व्यवस्थित जर अंमलबजावणी आपण स्वतःहून केली तर निश्चित ह्या लढ्याला जर यश आलं तर भविष्यामध्ये जो म्हणजे परप्रांतीय जी आता खेचून नेत आहेत सगळे अनधिकृत मासेमारी करतायत, हां, एकत्र येणं आणि त्याच्यासाठी वादाची कुठेतरी तीव्रता कमी होणं, मी म्हणत नाही की एकदम वाद संपतील, तीव्रता कुठेतरी कमी होणं, यासाठी आताचे जे प्रशिक्षणधारक आहेत त्यांनी कुठेतरी ह्या नियमांची अंमलबजावणी स्वतःहून करणं गरजेचं आहे. तोरसकर 2 मिनटं उभे राहा साहेब. त्यांचं म्हणणं इतकंच आहे की तुम्ही करताय तुमच्या शासनाच्या नियमाप्रमाणे मासेमारी करा, जे नियम शासनानं निर्देश दिले त्या निर्देशाप्रमाणे आपण पर्ससीनची मासेमारी करा, बरोबर ना? मग कुठला वाद होणार नाही, बरोबर ना? बरोबर. जे नियम आहेत, जे निर्देश आहेत त्या पद्धतीनं पर्ससीन धारकाने मासेमारी करावी असं पारंपरिक मच्छीमारांचं म्हणणं आहे. मग नेमका वाद कुठे आहे? नियमांचं पालन होत नाही त्या ठिकाणी वाद होतोय, नेमकं काय आहे? मला आता तुम्ही नेमकं करणार काय तितकं सांगा. इथून पुढे ह्या मंचावरच्या बैठकीनंतर किंवा ह्या परिषदेनंतर, आपण फार छान नाव दिलं, या परिषदेनंतर खरं तर तुम्ही हे सांगतायत त्या पद्धतीनं मासेमारी होणार आहे का, ती होत नाहीये, नेमकं तुमचं अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष म्हणून म्हणणं काय या चर्चेमध्ये आपण सांगा. सर्वप्रथम मी कोकणशाहीचं या परिषदेच्या निमित्ताने जी आपली चर्चा घडून आणली त्याबद्दल मी आभारी आहे. आणि त्याचबरोबर आता जे तोरसकर साहेब आहेत ते तोरसकर साहेबांनी एक चर्चेत आपल्या म्हणण्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की ही जी विध्वंसक मासेमारी आहे ती कायद्याप्रमाणे करण्यात यावी. आता ही लोकशाही आहे आणि भारत हे जगातील सर्वात मोठं लोकशाहीचं देश आहे आणि ह्या लोकशाहीत कायदे सरकार बनवतं आणि त्याची अंमलबजावणी सरकार करतं.
पण या लोकशाहीत लोकांना नको असलेले कायदे, लोकांना न पटणारे कायदेसुद्धा बदलण्याची ताकद ही लोकांची आहे. आणि आम्ही सरकारला हेच सांगू इच्छितो की हा जो कायदा तुम्ही केला आहे, ज्या समवंशी कमिटीचा आधार घेऊन तुम्ही जो काय कायदा बनवून जे पर्ससींवरती जे काही निर्बंध लादलेले आहेत, त्या समवंशी कमिटीमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की पर्ससीन मासेमारी ही विध्वंसक आहे. कुठेही म्हटलेलं नाही. हे त्यांना पारंपरिक लोकांनाही मान्य करावं लागेल. त्यांनी फक्त एकच गोष्ट केली की त्याने फक्त सगळ्या मासेमारी प्रकाराचा अभ्यास न करता केवळ पर्ससीन मासेमारीचा अभ्यास केला. आणि हा पर्ससीन मासेमारीचा अभ्यास करताना त्यांनी केवळ महाराष्ट्रापुरताच अभ्यास केलेला आहे, इतर राज्याचा कोणताही अभ्यास केलेला नाही त्याने. आणि त्याच्यात त्याने केवळ माशाचं जो स्टॉकिंग असतं, ज्याला शोल म्हणतो, की ज्याला आम्ही थवा म्हणतो, हा थव्याचं एकंदरीत काउंटिंग शासकीय माध्यमांमार्फत केलं गेलं. आणि जर त्याने एक गणित मांडलं की पर्ससीनच्या बोटी जर एवढ्या असतील तर एवढ्या दिवसात एवढा स्टॉक संपला तर परत मासेमारीसाठी, शाश्वत मासेमारीसाठी मासे शिल्लक उरणार नाहीत, असं त्यांचं म्हणणं होतं. पण त्यांचं म्हणणं हे गेल्या 4-5 वर्षातच निकाली निघालेलं आहे. आणि ते असं निकाली निघालेलं आहे की गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये बांगड्याचं प्रमाण इतकं आलेलं आहे की बांगड्याचा भाव इतका घसरलेला आहे, हे पारंपरिक मासेमारीसुद्धा सांगू शकतात. मग मी काय म्हणतो की जर त्याने जर अभ्यास केला होता आणि एवढे जर माशाचे थवे जर नाहीसे होणार असं जर त्यांचं म्हणणं होतं तर त्याला कुठचाही सायंटिफिक आधार नाही आहे. आमचं म्हणणं हेच आहे की त्याला सायंटिफिक आधार नाही आहे. त्यामुळे त्यांनी जे काय सरकारला जे काय आपला अभ्यास करून जो अहवाल दिलेला आहे तो पूर्णतः चुकीचा आहे. त्यांनी स्वतःच्या अहवालात सुद्धा म्हटलेलं आहे की सरकारने हा अहवाल जरी स्वीकारला तरी दर 2 वर्षांनी त्याचा रिव्ह्यू घेण्यात यावं, आणि सरकार तसं रिव्ह्यू करण्यात अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की आम्ही जे करतोय मासेमारी ही कायदेशीर जर लेबल लावायला गेलं तर तुम्ही त्याला अनधिकृत, विध्वंसक असं जरी काही म्हणत असाल तरी ही लोकशाही आहे. आमच्या वाटेने अनेक लोक आहेत, आमची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे ह्याला मी अनधिकृत म्हणायला मी बिलकुल तयार नाही. त्यामुळे त्यांचं सारंगसाहेब म्हणणं असं आहे की तुमचा न्यायालयीन लढा सुरू आहे, तुम्ही शासनाकडे मागणी करताय, संवेदनशील मार्गानं, संविधानिक मार्गानं आपण ती मागणी करताय. आपली ज्यावेळी मागणी मान्य होईल तेव्हा आपण ज्या पद्धतीनं आपल्याला अपेक्षित आहे तशा पद्धतीची मासेमारी करावी, पण सध्या जे नियम आहे त्या नियमाप्रमाणे करावी असं त्यांचं म्हणणं आहे. मी सांगतो तुम्हाला की आपल्या गांधीजींनी, की महात्मा गांधीजींनी आपल्याला एक हे दिलेलं आहे की सरकारने कुठचे कायदे जर जनतेला अन्यायकारक वाटत असतील तर त्याचा सविनय कायदेभंग केला पाहिजे. आणि या सविनय कायदेभंगाचा मी पुरस्कार करतो. आणि आमची ही लढाई अशीच चालू राहणार जोपर्यंत सरकारला जाग येत नाही. आणि सरकार बिलकुल ह्याच्यात अजिबात घेणार नाही. जसं बाबा मुंडकर यांनी सांगितलं आहे की 1,25,000 मतदार जर असतील तर प्रत्येक प्रतिनिधी, या जिल्ह्यातला प्रतिनिधी, स्थानिक प्रतिनिधी असतील किंवा देश पातळीवरचा जर प्रतिनिधी असेल तर तो मेजॉरिटीच्या बाजूने निर्णय घेण्याचा प्रयत्न करत असतो किंवा हा वाद तसाच झुलत ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. सरकारची अनास्था आहे आणि ही अनास्था आम्हाला कायमची मोडून काढायची आहे. त्यामुळे आम्ही मेजॉरिटीमध्ये हा कायदा आम्हाला मान्य नाही. त्यामुळे अशा पद्धतीची मासेमारी आम्ही करतच राहणार आणि सरकारला हे दाखवून देणार आहोत की आम्ही किती योग्य आहेत. आणि हे जर म्हणत असतील की आम्ही विध्वंसक मासेमारी करतो तर आम्ही विध्वंसक मासेमारी करत नाही. कारण याच्यासाठी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की हायसीस समुद्रात जवळपास 70,000च्या वरती यांत्रिक पद्धतीने, यांत्रिक मोठ्या प्रमाणात, ज्याला फॅक्टरी वेसल म्हणतो, अशा पद्धतीची मासेमारी केली जाते. आणि त्याच्यात जगातल्या 5 देशांचं इतकं वर्चस्व आहे की त्याच्यात भारत कुठेही नाही. जगाच्या पातळीवरती जरी आपण 5व्या क्रमांकाचे एक्सपोर्टर असलो मरीन प्रोडक्टमधले, तरी मी म्हणतो की हे मरीन प्रोडक्ट आहे ते इनलँड आहे. कारण आमचं जे एक्सपोर्ट आहे त्याच्यातले 55% जवळपास एक्सपोर्ट जे मरीनमधलं असतं ते जमिनीवरचं आहे, ते प्रॉन्स आहे. आणि ही जी मत्स्यशेती केली आहे ते त्याच्यापैकी आहे. आणि उरलेलं 45% जी मासेमारी आहे ती सामुद्रिक आहे. आणि याचा जर विचार केला तर जगाच्या दृष्टीने आपण प्रचंड मागे आहोत. आणि सरकारकडे अशी कुठचीही पॉलिसी नाही की फॅक्टरी व्हेसल सरकारने कुठच्याही याला मासेमारीला अलाउड केलं नाही, कुठच्याही राज्यात अलाउड केलेलं नाही. त्यामुळे जर बाहेरून येणारा मासा समुद्रावरती, भारताच्या समुद्रकिनाऱ्यावरती यायचा असेल तर तो येऊच शकणार नाही. त्यामुळे आम्हाला अत्याधुनिक, याहीपेक्षा जर अत्याधुनिक काही यंत्रसामुग्री वापरून मासेमारी करायची असेल तर ती केली पाहिजे. अन्यथा आम्ही जगाच्या दृष्टिकोनातून मागे फेकलं जाणार, हे सत्य आहे. सरकार उघडा डोळे बघा नीट. 2 भावांमधला वाद, याला जबाबदार आपणच आहात की काय याचं कुठंतरी आता आत्मपरीक्षण करणं ही तुमच्या काळाची गरज आहे, तुमच्या भवितव्याची गरज आहे. नाहीतर हे 1,25,000 मतदान काय होईल विचाराच्या पलीकडे राहील. शेवटचा मुद्दा मी तुमच्याकडे येणार आहे. मी सर्वांना उभं राहण्याची विनंती करतो. शेवटची अवघी 10 मिनिटं आहेत. या एकूणच मासेमारीचा परिणाम काय माहिती आहे आपल्याला. हे वर्षभरात मासेमारी नाही करायची, बरोबर ना. पारंपरिक असेल, पर्ससीन असेल,
इतकी पिढ्यानपिढ्या बघातपासून जे चाललं आहे की आमच्या आजोबांनी पंजोबांनी त्याच्या अगोदर त्यांनी आपल्याला दिलेला हा व्यवसाय इथून पुढे सुद्धा कायमस्वरूपी टिकला पाहिजे, वाढला पाहिजे. तर त्याच्याकरता मत्स्यबीज हे राहणं, ते वाढणं, त्याचं संवर्धन होणं, जतन होणं हे सुद्धा तितकीच काळाची गरज आहे. एकूणच या सगळ्या वादामध्ये मत्स्यबीजावरती देखील परिणाम होतोय का? सगळ्यात शेवटी बाबा मी आपल्याकडे येणार आहे, कारण याच्यावरती एकूणच उपाय काय ते देखील आपण आम्हाला सुचवावे. मत्स्यबीजावरती परिणाम होतोय का हे मी जाणून घेतो. सर्वप्रथम जातोय शेलटकरांकडे. शेलटकर, एकूणच या पर्ससीन मासेमारी असेल, पारंपरिक असेल, या सगळ्या वादामध्ये ना त्या एकूणच मत्स्यबीजावरती काही परिणाम होतोय का? मासे कमी होत आहेत का? नेमकं काय गणित आहे ते देखील या चर्चेच्या निमित्तानं जाणून घ्यायचं. सध्या आता हे 4 वर्षात बघितलं तर इतर वर्षांपेक्षा 4 वर्षात ही 4 पटीने मासळी वाढलेली आहे. बांगडा म्हणा किंवा सुरमई म्हणा, कंपल्सरी ही मासळी आता मारलीच जात आहे. आणि सध्या तरी मासळी आहे. आता स्वतः मी धंदा करतो, 12 नॉटिकलच्या बाहेर पण जातो. पण आता माझं एक म्हणणं आहे की आपण आता लायसनधारक म्हणतो, ते आपले बोटी असतात बाहेर, केरळी म्हणा किंवा गोवा म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्रातले, ते एका लायसनधारक म्हणजे आता कसं डायरेक्ट जर एखाद्या बोटीवरती फर्सियन आपण केलं तर त्याचं लायसन नाही आहे आणि डायरेक्ट ते कायद्याने त्याच्यावर गुन्हा दाखल करतात. म्हणजे आता इतर लायसनधारक आहेत ते सगळ्या प्रकारचे धंदे करतात. मासे घरवायचे करतात किंवा तियाने ह्याचे आपले बांगड्याचे धंदे करतात, सुरमईचे धंदे करतात, फिशिंगसुद्धा करतात. ह्यांना काय अंमलबजावणी नाहीच आहे आणि कायदा पण नाही आहे. हे कंटिन्यू हे चालूच आहे आताचं. आणि फक्त आता फर्सियनवाल्यांच्या लायसनबद्दलच हा फक्त प्रॉब्लेम आहे. बाकी कोणत्याही लायसनचा असा काही फरक नाही आहे पडला आहे. सगळं जे काय आहे ना ते भिजत घोंगडं पडलेलं आहे. हे भिजत घोंगडं नेमकं वाळणार कधी हा सुद्धा प्रश्न आहे. तांडेल साहेब. हां, दुसरी एक गोष्ट म्हणजे आम्ही आता पारंपरिक म्हणतो मच्छीमार. आता स्वतः मच्छीमार असल्यामुळे आम्ही जरी कुठे काही आता कुठची एक बाहेरची बोट धरून आणली तरी हा सगळा किनारा राजकीय फायदा घेऊन सर्व लोक किनारा राजकीय सगळा विषय करून टाकतात आणि आपल्या म्हणजे स्थायिक मच्छीमारांना उपाशी मारण्याची सगळी परिस्थिती करून ठेवली. काय बोलणार तुमच्याबाबत? कमी आहे बोलावं तितकं. अरे 2 भावांमध्ये वाद होत आहेत मच्छीमारांमध्ये. हे 2 भावांमधले वाद शासनच कुठंतरी मिटवू शकतं. प्रशासनानं नियमांची मग अंमलबजावणी करावी, ते सुद्धा होत नाही आहे. तांडेल साहेब काय? मघाशी तोरसकर साहेबांनी कडून आम्हाला एक विनंती केलेली आहे की तुम्ही कायद्याच्या कक्षेत राहून नियमांतर्गत मासेमारी करावी. पण प्रत्यक्षात त्यांनी अंतर्मुख होऊन सांगावं, पारंपरिक हा नियम पाळतात का? आपलं महाराष्ट्र शासन 1 जून ते 31 जुलैपर्यंत निर्बंध घातलेला कालखंड आहे. मासेमारीवर पूर्णतः निर्बंध. ह्या काळात पत्रकार म्हणून तुम्हालाही माहिती आहे, सिंधुदुर्गाच्या किनारपट्टीवर कोण मासेमारी करत असेल तर ते फक्त 100% पारंपरिक मच्छीमारच मासेमारी करतात. त्यावेळी मोठी जहाजं सुरक्षिततेसाठी बंदरात नांगरून तरी ठेवतात किंवा जमिनीवर काढून ठेवतात. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, पारंपरिक जे जाळं वापरतात ते प्लास्टिक धाग्यापासून बनवलेली आहेत. महाराष्ट्र शासनाने किंवा गव्हर्मेंट ऑफ इंडियाने ह्या विरोधात हा प्लास्टिक विरोधी कायदा केलेला आहे. आम्ही ह्याच्याबद्दल कुठेही काही वाच्यता करत नाही किंवा अर्ज विनंत्या करत नाही किंवा मानव आयोगाकडेही आम्ही सबमिट झालेलो नाही. याचं कारण त्यांचं त्याच्यावर पोट आधारलेलं आहे. ते शिकारी पद्धतीची मासेमारी करतात. त्यामुळे तरल असा हा धागा वापरला तरच मासे होणार आहेत. ह्या एका सहानुभूतीपूर्वक आम्ही त्याचा विचार करतो. जसा मी आजचा अत्याधुनिक मासेमार आहे पर्सिनने, तसा मी पारंपरिकसुद्धा मासेमार आहे हे आपल्याला नमूद करतो. आणि म्हणून ही सुखदुःख ही दोघांची आहेत. त्यांचा आरोप आमच्यावर आहे फक्त. हा मगाशी मी म्हणालो हा मत्सरातून आहे. नाहीतर त्यांनी आज हजारो बोटी तिथं
पारंपरिकची नायलॉन जाळी तोडून नेत आहेत. हाय स्पीड ट्रॉलर्स आजही प्रत्येक दिवशी तिथं हजारो आहेत. त्यांना पकडण्याची मोहीम का पारंपरिकचे नेते आणि पारंपरिक मच्छीमार करत नाहीत, ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं. याचाच अर्थ केवळ इथले जे लोकल पर्सिनेटधारक आहेत त्यांना द्वेषबुद्धीतून एक लक्ष बनवण्याचं टार्गेट ह्यांच्याकडे आहे, असं मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगू इच्छितो. कारण एकही हायस्पीड ट्रॉलर हजारो तिथं अनधिकृतपणे फिशिंग करत असताना टेरिटोरियल वॉटरमध्ये 12 नॉटिकल मायलाच्या आत हा समुद्रचा भाग हा प्रत्येक घटक राज्याचा आहे. ते जर गृहीत धरलं तर 22वापर्यंतचा हा सागरी किनारा हा महाराष्ट्र राज्याच्या मालकीचा आहे. मग ह्याच सागरी भागामध्ये हायस्पीड ट्रॉलर येऊन हजारोच्या संख्येने मी एक पारंपरिकसुद्धा मच्छीमार आहे, माझी लाखो किमतीची जाळी तोडून नेतात. काय हे यांनी मोहिमा आखल्या आहेत, फक्त लोकल माणसांना हे टार्गेट करतात, एवढाच संकुचित उद्देश आहे. आपण त्यांच्याकडनं उत्तर घेऊ. खरं तर प्रश्न आहे माझा मत्स्यबीजाबाबत, त्याच्यावरती येतोय, परंतु थेट पारंपरिक मच्छीमार नेत्यांवरती आरोप झाले, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी अर्थात रवी तोरसकर या ठिकाणी आहेत. तोरसकर साहेब, बरेच काही त्यांनी आता शेवटच्या ह्या टप्प्यावरती आरोप केलेत, काय उत्तर आहे तुमचं? निश्चितच आज मी मगाशी बोललोच की एकत्र येऊन लढण्याची आज ह्या विषयात गरज आहे. आणि मी ह्या कोकणशाहीच्या माध्यमातून आज मुद्दाम सांगतो की आज पारंपरिक मच्छीमारांच्या वतीने हायस्पीड ट्रॉलर्सचे जे आव्हान आहे ते आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे आणि त्याचा लढा किंवा त्याचं नेतृत्व हे पारंपरिक मच्छीमारच करतील. त्याचबरोबर हे वाद किंवा तात्विक वाद किंवा कायद्यामधल्या गोष्टी ह्या सगळ्या चर्चा आणि न्यायालयीन लढाई हे चालू राहतील. पण मी कोकणशाहीच्या माध्यमातून ह्या आत्ताच्या चर्चेच्या माध्यमातून एक राजकीय पक्षाचा पदाधिकारी असून मी सांगतो की बऱ्याच वेळा ह्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप हा केला जातो. उदाहरणार्थ गेले 2 ते 3 वर्ष ह्या सगळ्या संघर्षामध्ये न्यायालयीन पातळीवर किंवा प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा चालू होता. पण जसं जसं आता इलेक्शन जवळ आलं तसं तसं जाणीवपूर्वक या सगळ्या ह्याच्यामध्ये हिंसक घटना घडून आणायच्या आणि त्या हिंसक घटना घडून आणल्यानंतर ह्या आम्हा 2 भावांमध्ये तेढ निर्माण करायची, त्याची फायदा राजकीय मतपेढीसाठी घ्यायचा, असा काही विशिष्ट गटाचा किंवा विशिष्ट पक्षाचा असं म्हणत नाही, विशिष्ट व्यक्तीचा त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. त्याबद्दल मी नंतर उत्तर देईन. पण मी त्या प्रवृत्तीला एक सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून, तुम्ही खेळताय ही दुधारी तलवार आहे. आज ती कधी पर्सिशन धारकांवर चालवताय, कधी पारंपरिकवर चालवताय. तीच तलवार तुमची कधी मान कापेल आणि त्याच्या मागे ह्या दोघांची मूठ असेल एवढं मात्र लक्षात ठेवा. ह्या वादापासनं स्वतःला लांब ठेवा, हे मी ह्या माध्यमातून मी तुम्हाला इशारा देतोय. मी सूचना पण करत नाही, इशारा देतोय. मी कालच्या झालेल्या वादामध्ये पण सर्वपक्षीय नेत्यांना सांगितलं की जर ह्या प्रसंगामध्ये आपली कोणाची त्यामध्ये फूस आहे की हे वातावरण बिघडावं, समन्वयाचं वातावरण बिघडावं, ते सौदार्याचं वातावरण बिघडावं आणि त्यामागे काय राजकारण असेल तर निश्चितपणे त्यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. खरं तर ना चर्चा सुरू आहे. अजून 2 प्रमुख पाहुणे या चर्चेमध्ये माझ्या प्रश्नाचं उत्तर मत्स्यबीज या विषयावरचं उत्तर द्यायला शिल्लक आहेत. परंतु आपण जे सांगितलं ना त्याची मूठ ही पारंपरिक मच्छीमार आणि पर्ससीन मच्छीमार असतील, ही दुधारी तलवार आहे. सर, ती तलवार कोणावरती चालावी म्हणजे ही शाब्दिक तलवार आहे, लोकशाहीची तलवार आहे. ती खरी तलवार नाही बरं का, लोकशाहीची तलवार कोणावर चालाईल हा नंतरचा भाग. पण ती मूठ आहे ना, ती मूठ तुमच्या 2 भावांची एकत्र यावी हाच एक प्रामाणिक उद्देश माध्यम म्हणून निश्चित आमचा देखील आहे. त्या दिवसाची आम्ही देखील वाट पाहतोय. सर, मत्स्यबीजावरती एकूणच या वादाचा काही परिणाम होतोय का, मला ते जाणून घ्यायचं आहे. अगदी शेवटचा हा माझा प्रश्न आहे. मत्स्यबीजाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की मत्स्यबीज हे जनरली खाडीत म्हणजे आता जे कांदळवन आहे या ठिकाणी निर्माण होतं, असा सायंटिफिक अभ्यास आहे त्यांचा. तर आत्ता या ठिकाणी
आता मी माझ्या खाडीचंच उदाहरण द्यायला गेलो तर अनेक लोक आमच्याकडे किमान 10 ते 15 लोक वर्षभर या खाडीतून मासेमारी करून आपलं पोट भरत होतं आणि व्यवस्थित त्यांचं जीणं चाललेलं होतं. त्यानंतर कुठे आलं, मत्स्यशेती आली आणि मत्स्यशेतीच्या माध्यमातून जे काही आता केमिकल्स किंवा चुना जे हार्वेस्टिंग नंतर वापरलं जातं, तर मला एकंदरीत असं म्हणावं लागतं आहे की सरकारने याचं खरोखर अभ्यास करावा, तपासून पाहावं की या केमिकलचा मत्स्यबीजावरती काही परिणाम होतो आहे का. कारण आज या ठिकाणी खाडीमध्ये कुठच्याही प्रकारची मासेमारी होत नाही अजिबात. जो मासा खाडीत तयार होतो तो मासा पर्ससीनवाले किंवा पारंपरिकवालेसुद्धा फार कमी प्रमाणात मारतात. तर हे काही हातावरचं पोट भरणारे लोक आहेत, त्या लोकांचं त्याचं उदरनिर्वाह चालतं. पण ह्या आता खाडीत हे मासेसुद्धा दिसेनासे झालेले आहेत आणि त्या ठिकाणी करप ज्याला म्हणतो, म्हणजे जिथं चालणं पण मुश्किल होतं, अशा प्रकारचा वेगळा जीव ज्याला कालवं वगैरे असा जीव निर्माण होतो आहे. तर याचासुद्धा सरकारने अभ्यास करायला पाहिजे. त्याचबरोबर इंडस्ट्रीयल जे पाणी बाहेर सोडलं जातं त्याचं समुद्राच्या किनाऱ्यापर्यंत मला वाटतं 17 ते 18 किलोमीटरपर्यंत ते समुद्रात आतपर्यंत जातं आणि याचासुद्धा मत्स्यबीजावरती मोठ्या प्रमाणात परिणाम होतो आहे. तर सरकारचं म्हणणं असेल की पर्ससीन मासेमारी किंवा आणि तत्सम कुठची वेगळी मासेमारी असेल आणि मत्स्यबीजावरती त्याचा परिणाम होत असेल तर हे मी 100% खोडून काढतो आहे. आणि तसंच सरकारने पावसाच्या कालावधीची बंदी घातलेली आहे, त्याचासुद्धा पुनर्विचार करावा आणि त्या ठिकाणी काटेकोरपणे त्याचं पालन हवं. एक मेच साईज डिफाईन करावी सरकारने आणि ह्या मेच साईजच्या पलीकडे जाऊन कोणी मासेमारी करू नये. आता सरकारने जवळजवळ 54 माशांच्या बाबतीत एक लिगल मिनिमम साईज डिसाईड केलेली आहे आणि त्याचं काटेकोरपणे अंमलबजावणी केली तर सर्वसाधारणपणे मत्स्यबीज वाढण्यास मोठा पोषक वातावरण निर्माण होईल. म्हणून सरकारने हे जे काही कायदे आहेत किंवा मत्स्यशेती आहे त्याच्यात वापरण्यात येणारी केमिकल किंवा इंडस्ट्रीयल सिवरेज आहे तर याच्यावरती अभ्यास करून खरोखरच मत्स्यबीज कशामुळे नाहीसे होतं आहे याचा अभ्यास जरूर करावा आणि त्यानंतरच मच्छीमारांवरती जी काही निर्बंध आहेत ते घातले पाहिजेत. तुमच्या या सवालावरती तुरस्करांना काहीतरी बोलायचं. तुरस्कर काय? माझं बरंचसं बोलणं या ठिकाणी झालंय. माझ्या मते बाबा मुंडकर या ठिकाणी त्यांचं मत आम्ही ऐकण्यास इच्छुक आहोत. मी बाबांची वेळ आपल्याकडे कालावधी अगदी कमी आहे. वेळ कमी आहे. मी बाबांचा मुद्दा घेणार आहे. तत्पूर्वी तांडेल साहेब अवघा 1 मिनिट, कारण की बराच वेळ कमी आहे हातामध्ये, त्यामुळे अवघा 1 मिनिट. 2 महिन्यापूर्वी डॉक्टर जो जे इंटरनॅशनल कीर्तीचे मत्स्यशास्त्रज्ञ आहेत यांची सभा मालवणच्या आवाराच्या ठिकाणी घेतली गेली. त्यांचं म्हणणं असं आहे की काही मत्स्यबीज हे का डिस्ट्रॉय होत आहे तर ग्लोबल वॉर्मिंग वाढते आहे, त्यामुळे त्या माशांची काही स्पेसीज आहेत त्या माशांची प्रजनन शक्तीच नष्ट झालेली आहे आणि जी उरली सुरली आहे प्रजनन शक्ती ती विकृत प्रमाणात ती मत्स्यबीज तयार करते आहे, फॉल्टी सीड्स तयार करते आहे. असं हे प्रमुख कारण आहे. आणि त्यानंतरचं त्यांनी जे कारण सांगितलं आहे हा संपूर्ण अखिल मच्छीमार समाजच ह्याला मोठा कारणीभूत आहेत. आज जरी पारंपरिक आपले पाठ थोपटून घेत असतील आणि आम्ही सस्टेनेबल फिशिंग करतो अशी दरपोक्ती ओकत असतील तरी हे 100% खोटं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. डॉक्टर जो यांचं त्यांच्या म्हणण्यानुसार सस्टेनेबल फिशिंग करणारा एकच घटक आहे, गरकडी करणारा मच्छीमार हाच खरं सस्टेनेबल फिशिंग करतो, कारण तो मत्स्यबीज मारत नाही. बाकी पारंपरिक म्हणवणारे छोटे मच्छीमार सुद्धा आता सांगितलेलं प्लास्टिकचं जाळे वापरून अगदी छोटी पेडव्या एवढे सुद्धा मारी करीत असतात. ट्रॉलर तर बघायलाच नको, डिस्ट्रक्टिव्ह फिशिंग आहे, मोस्ट डिस्ट्रक्टिव्ह फिशिंग म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि त्यानंतरचे उर्वरित सर्व मासेमारी या पद्धती आहे हे मत्स्यबीज अगदी अंशतः नष्ट करीत असतात. असं हे चक्रव्यूह चाललेलं आहे. पण कोणीही सांगू नये की आम्ही सस्टेनेबल फिशिंगचे उद्गाते आहोत आणि त्याचे पाठिंबे हे सुद्धा त्याच्यात सामील आहेत असं डॉक्टर जोनचं एक ठाम मत आहे. साहेब मगाशी ना सारंग साहेब, अगदी मी आता बाबांकडे जाणार आहे थेट. तुम्ही जे काही मुद्दे सांगितलात ते मुद्दे उद्या शासनाकडनं जर लागू झाले तर तुम्हाला ते मान्य असतील का? हो, सरकारने खरोखरच त्याचा अभ्यास करायला पाहिजे. कारण शाश्वत मासेमारी व्हायला पाहिजे. केवळ 1 वर्ष किंवा 2 वर्ष मासेमारी चालून आमचं पण पोट भरणार नाही आणि याच्यावरती संपूर्ण मासेमारी समाज अवलंबून आहे. जरी समुद्र कितीही मोठा असला तरी सरकारने खरोखरच याचा एक्सपर्टच्या बाबतीत चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा आणि नंतरच सामाजिक
आणि एकंदरीत आर्थिक उन्नती करणारं जे धोरण असेल हे सरकारने त्यासाठी लागू करणं फार आवश्यक आहे. सरकार केवळ एखाद्या कमिटीच्या अभ्यासावरती अवलंबून राहून किंवा एखाद्या समाजातील एखाद्या गटाचं मत मान्य करून जर कायदे करणार असेल तर ते आम्हाला बिलकुल मान्य नाही. सरकारने सर्वसमावेशक अभ्यास करावा, खरी कारणं शोधून काढावी, त्याला सायंटिफिक आधार द्यावा, आमच्या मच्छीमार प्रतिनिधींशी चर्चा करावी आणि त्यानंतरच हे कायदे करावेत असं माझं स्पष्ट मत आहे. खरं तर रवी तोरसकर, काय सांगाल, मत्स्य बीच वरती काही परिणाम होतोय का या वादाचा? अगदी शेवटचं 1 मिनिट आपल्यापर्यंत. निश्चितच मत्स्यबीजावर परिणाम तर होतोच आहे या सगळ्या याच्यामध्ये. त्याच्यामुळेच हा एवढा संघर्ष जो पेटलेला आहे तो त्याच्यामुळेच होतो. जर मत्स्यबीज जर प्रमाणात योग्य प्रमाणात राहिलं असतं तर हा वाद झालाच नसता. आणि मी ज्येष्ठ मच्छीमार आणि मार्गदर्शक असलेले असे तांडेल साहेब आहेत, त्यांनी एक मुद्दा मांडला की जो म्हणून आत्ता एक सायंटिस्टचं जसं त्यांनी उल्लेख दिलं, जोचं जसं त्यांनी उल्लेख जे हे करतात त्याचप्रमाणे त्यांनी सोमोशींचं पण, ते पण एक तज्ज्ञच होते, सोमोशींचं पण म्हणणं त्यांनी मान्य केलं पाहिजे की कशामुळे साठे कमी होत आहेत, कशामुळे त्यांनी ही पर्सिसनची संख्या जी 282पर्यंत आणायची ह्याच्याबद्दल मांडलं आहे. म्हणजे जो मुद्दा शास्त्रज्ञांनी मांडलेला आहे तो आपल्याला हवा तसा घ्यायचा, आणि एखादा मुद्दा जर शास्त्रज्ञांनी मांडलेला आहे आणि तो आपल्याला हवा तसा नसेल तो मात्र घ्यायचा नाही. हे मात्र धोरण अनाकलनीय आणि त्यांच्यासारख्या ज्येष्ठ मच्छीमाराकडनं हे अपेक्षित नाही. खरं तर बाबा मोंडकर, तांडेल साहेब, खरं तर ही चर्चा जी आहे ना, ही चर्चा जर अशीच करत राहिलं तर पुढचे 2 तास ही चर्चा थांबणार नाही. मला तुमचं म्हणणं घेतलंय, त्यांचं म्हणणं घेतलंय. आपण थेट एकूणच ह्या विषयातील म्हणणी आहेत ती सगळी ज्यावेळी धोरण होतं किंवा ही समिती येते त्यावेळी आपण मांडत असतो. त्यांनी पण मांडलेली, आम्ही पण मांडलेली, हे विषय समन्वयातनं ह्या गोष्टी धोरणं निघालेली आहेत. तर माझ्या मते त्या धोरणांचं कायद्यात झालेलं रूपांतर आहे, ते कायद्यात झालेलं रूपांतर त्यांनी मानावं आणि न्यायालयीन आणि राजकीय प्रशासकीय लढावी खेळावी असं मी त्यांना विनंती करतो. ठीक आहे, ही चर्चा खरं तर अजून वाढत जाईल. विषयच तितका महत्त्वाचा, ज्वलंत, गांभीर्यपूर्ण विषय, पण ह्या विषयाचा शेवट हा सकारात्मक व्हावा. 2 भावांचे हात एकमेकांच्या हातात यावेत एवढी अपेक्षा आहे. बाबा, एकूणच ह्या वादावरती नेमका तोडगा काय निघू शकेल, तुम्हाला काय वाटतं? एक समीक्षक म्हणून मासेमारी, एकूणच आपण फिशरमन संस्थेचे चेअरमन देखील आहात, 3-3.5 हजार मच्छीमार आपल्याकडे सदस्य आहेत. एकूणच या संपूर्ण घटनेबाबत तुमचा तोडगा नेमकं तुमच्या मते काय असू शकेल, काय सांगाल? मुळात एक गोष्ट खरी आहे की पारंपरिक आणि पर्सनेट या आंदोलनामध्ये गेले 20-22 वर्ष मी बघतो आहे. पारंपरिक असलेलाच माणूस पर्सनेटबरोबर अगदी जीवाचा रान करतो आहे आणि एक रात्र तोच स्वतःचं पर्सनेट घेऊन त्या पर्सनेटवाल्यांबरोबर जातो आणि पारंपरिकमधला दुसरा कोणतरी खाली असलेला माणूस परत वरती लेवलला येतो, तोच काही वर्षाने परत पर्सनेटमध्ये जातो. खरं म्हणजे ही लाजिरवाणी समाजासाठी आधी गोष्ट आहे, ही काय अभिमानास्पद गोष्ट नाही. म्हणजे एखादी गोष्ट मान्य नसलेली आम्ही परत काही दिवसांनी आम्हाला मान्य होते आणि आम्ही पुढे जातो. खरं म्हणजे ह्या चर्चेतून एक गोष्ट गावकर साहेब एक लक्षात येण्यासारखी आहे की अजूनही देखील पारंपरिक मच्छीमार आणि पर्सनेट ह्या दोन्ही बाजूने शासनाच्या नियमपद्धतीवर दोन्ही बाजूच्या लोकांना विश्वास नाही आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने परत एखादा फेर सर्वे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये होणं 100% गरजेचं आहे. आपण अगदी सिंधुदुर्गाचा विचार केला तर गावनिहाय, म्हणजे जर आता तांडेल म्हणत असतील तर गावनिहाय देखील असा एखादा सर्वे यांच्या प्रमुखांनी एकत्र येऊन, म्हणजे पारंपरिकमधल्या काही लोकांनी आणि पर्सनेटमधल्या लोकांनी येऊन गावनिहाय आपल्यामध्ये, आपल्या भावंडामध्ये सर्वे करणं गरजेचं आहे की येणारा काळ आपलं जे पूर्वजांनी मत्स्यबीज 6-7 दशकं टिकवलं ते पुढे किती दशकं टिकवायचं आहे ह्याचा खरा निर्णय. आता काय होतं की प्रशासन, शासन, लोकप्रतिनिधी हे सगळं जाऊन दे, अरे पण आपण स्थानिक आहोत. अनेक ठिकाणी राडे होणार, अनेक ठिकाणी बोटी जळून टाकणार, अनेक ठिकाणी केसेस होणार आणि तेच मच्छीमारांना रोजीरोटीसाठी परत पर्सनेटच्या बोटीवर जाऊन काम करावं लागणार किंवा कुठेतरी काम करून त्या केशीसाठी उभं राहावं लागणार. ही गांभीर्यपूर्ण आहे ना. मी खरंच ह्या दोन्ही प्रकारच्या मासेमारी करणाऱ्या लोकांनी कधीतरी आपल्यामध्ये एक टीम बनवून थोडंसं गावनिहाय फिरून असा एखादा शासन स्तरावर अहवाल ठेवला पाहिजे, जो अहवाल ह्या सिंधुदुर्गाच्या 121 किनारपट्टीला मान्य असेल. मग तो जो असेल तो
त्याच्यासाठी पुनर्जीवित एकदा ह्या सगळ्या प्रक्रियेकडे बघणं गरजेचं आहे. मत्स्यबीजाच्या बाबतीमध्ये जसा आपला प्रमुख मुद्दा होता, खरं म्हणजे मी एक पर्यटन व्यावसायिक पण आहे, पण गेल्या 20-22 वर्षामध्ये जेव्हा मत्स्यबीजाचा विचार होतो तेव्हा खरं म्हणजे ह्या दोन्ही मासेमारी पद्धतीमध्ये मत्स्यबीजाचा जो जाळ्याचा आकार आहे, ह्या आकारामध्ये म्हणजे मी पारंपरिकमध्ये मी कुठल्या बोटीचं नाव नाही घेणार, पारंपरिकमध्ये मी रापणच म्हणणार, आणि पर्सनेटमध्ये त्यांचा जो काय पर्सनेट टॉलर आहे तो. तर ह्या रापण पद्धतीपेक्षा सगळ्यात म्हणजे जर विनाशकारी जर असेल, म्हणजे ते कृष्णात तांडेल मगासपासून म्हणते टॉलर, पण त्याचं ऐकून पण घ्या. खरं म्हणजे NCDCच्या माध्यमातून शासनाने राष्ट्रीय सहकार विकास निगम माध्यमातून 50% जास्त अनुदानात टॉलर ही संकल्पना आणली उद्योगाच्या विषयातून. परंतु सगळ्यात जास्त जर निसर्गाचं नुकसान झालं असेल, जसं शेत नांगरतो तसे हे टॉलरचे जे पार्ट असतात ते समुद्रात घुसतात आणि तिथली सगळी नैसर्गिक जैवविविधता नष्ट करतात. कारण ते 2 पार्ट असे असतात की कमीत कमी 4 ते 5 फूट खोल मातीमध्ये रुततात आणि हजारो वर्षापूर्वीची असलेली जैवविविधता नष्ट करून टाकलेली आहे. आणि हे वरून खाली उलटं सुलटं, त्यामुळे सगळ्यात घातक. बरं, दुसरी गोष्ट, त्याचं जे डोली असते, जाळं जेव्हा उडून झाबळीमध्ये मासा येतो तेव्हा माशामध्ये नवीन मत्स्यबीज जरी तयार झालं असेल, म्हणजे जे सुईच्या आकारापेक्षा जरासं मोठं असं जरी असेल तरी ते मत्स्यबीज त्याच्यात पकडलं जातं. खरं म्हणजे त्याच्यावर पारंपरिक क्षेत्रातली ही मंडळी का बोलत नाहीत किंवा पर्सनेटवाले देखील त्याच्यावर का फोकस करत नाही, हा माझ्या हरक्याचा प्रश्न आहे. कारण मी जास्त करून माझ्या डोक्यात फक्त रापण ओढणारा जो माणूस आहे, जो खऱ्या अर्थाने आपली ही संस्कृती, आपलं हे कल्चर येणाऱ्या काळात पुढे घेऊन जाईल अशा पद्धतीने बघतो. पण सगळ्यात विध्वंस मासेमारी आहे ही टॉलर पद्धतीची आहे. आज जी कोरल्स आहेत, म्हणजे महाराजांनी एक गोष्ट चांगली केली, छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किंवा सिंधुदुर्गापासून रेडी यशवंतगड जी किल्ल्यांची मालिका तयार झाली, त्याच्यामुळे देशाचं संरक्षण तेव्हा झालं. पण खऱ्या अर्थाने मत्स्यबीज निर्माण होण्यासाठी ही नैसर्गिक रचना छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी निर्माण केली, जे निसर्गाने दिलं. म्हणून आम्ही इथे ओरबडतोय. खरं म्हणजे 2 टप्प्यामध्ये हे आंदोलन पुढे चाललं पाहिजे. कारण कसं असतं, संघर्ष, जाळ आणि मावळ ह्याच्या समीकरणातूनच काहीतरी उदयाला येतं. एक ह्याच्यातून समीक्षक म्हणून पहिली महत्त्वाची गोष्ट काय आहे की मुठभर पर्सनेट लोकांच्या लढ्यामध्ये ज्याचं लायसन नसेल, ज्याचं लायसन नाही आहे तो अनधिकृत नाही. हां, मुळात काय होतं आहे की परत मी एकदा सांगेन की जेव्हा आपण 1,25,000 मच्छीमारांचा जेव्हा सरळ विचार करतो, त्या लोकांच्या भवितव्याचा विचार करतो, त्यावेळी 2 गोष्टी पहिल्या लक्षात घ्या की आपली मच्छीमार पद्धती 3 प्रकारात विभागलेली आहे. एक आहे पारंपरिक पद्धतीमध्ये जर आपण येतो, गिलनेट धारक येतात, सगळे येतात. दुसरी राहिली पर्सनेट आणि तिसरी राहिली हायस्पीड आणि LED फिशिंग. आपण सगळ्यात जास्त जर आपलं हा सिंधुदुर्गातलं जे मत्स्य उत्पादन ओरबडून नेऊन आपल्या राज्याचं दरडोई उत्पन्न जर कोण वाढवत असेल तर हे म्हणजे LED फिशिंग आणि हायस्पीडवाले. हा प्रमुख मुद्दा आपण ह्या दोघांच्या भांडणामध्ये सगळ्यात मोठा दुर्लक्ष करतोय. म्हणजे एका सर्वेच्या आकलनानुसार आम्ही जे कॅचिंग करतोय त्या कॅचिंगच्या 150 पट कॅचिंग प्लस कॅचिंग हे त्या नौका करतायत. जे कारण काय तर पर्सनेट, स्थानिक पर्सनेट धारक आणि स्थानिक पारंपरिक हे आपल्या वादामध्ये गुंफून ठेवलेले गेलेले आहेत आणि गुंफलेले आहेत. त्यांना समजत नाही आहे की ह्या वादामुळे बाहेरच्या राज्यामधला लोक येऊन आपलं सगळं घेऊन जातात. ना बाबा, खरं तर ना आत्ता मगातपासून 1 सव्वा तास ही चर्चा सुरू आहे. ह्या चर्चेमध्ये ना पारंपरिक मच्छीमारांनी LED फिशिंगचा मुद्दा काढला, ना पर्ससीन मासेमारीवाल्यांनी LED फिशिंगचा मुद्दा काढला. माझ्या डोक्यात निश्चित होता तो शेवटाला आता क्लोजिंगच्या वेळी मी घेणारही होतो, परंतु आपण तो मुद्दा घेतलात आणि त्या मुद्द्यावरती भाषा करताय. त्यामुळे आपण म्हणताय ते सत्य आहे की LED फिशिंग हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, बाहेरचे येतात 150 पट फिशिंग त्या ठिकाणी घेऊन जात आहेत, आपल्या राज्याचं उत्पन्न, आर्थिक उत्पन्न घेऊन जात आहेत. कशामुळे तर ह्या दोघांच्या भांडणामुळे. हे सत्य आहे. एवढंच अधोरेखित करण्यासाठी मी आपल्याला थांबवलं. कंटिन्यू कर. नाही, खरं म्हणजे ह्याच्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे एकच पुनर्विचार काय होणं गरजेचं आहे. आज मच्छीमारांच्या विकास प्रक्रियेमधल्या सगळ्या सहकारी संस्था, 2-4 डिझेल देणाऱ्या संस्था फक्त जिवंत राहिल्या असतील, बाकीच्या सगळ्या संस्था बंद आहेत. सहकार क्षेत्रामध्ये मच्छीमारांचा रोल आज नष्ट होत आहे. फक्त ह्या सगळ्याची एकच विनंती आहे, कोकणशाहीच्या माध्यमातून एकच विनंती आहे. जसा आपण हा कार्यक्रम आयोजित केला, त्या परिषदेचं आयोजन केलं, मी ह्या दोन्ही मासेमारी पद्धतीच्या लोकांना एकदा विनंती करेन की आपण प्रमुख म्हणून भांडताय, आपल्या नेतृत्वाखाली पर्सनेटवाले आपली लोक जमा करतायत,
पारंपरिकवाले आपल्या समाजाच्या बांधवांना जमा करतायत, आम्ही एकमेकात लढतोय. पण गावनिहाय एकदा कधीतरी बसून पुढचं वाट काय करावी तिन्ही विषयावर हायस्पीड LED वर काय काम करावं, पर्सनेटवर काम करावं आणि पारंपरिकतेमध्ये काम काय करावं ह्याची एकदा परत रिस्ट्रक्चर होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हे स्ट्रक्चर करत एकदा प्रशासकीय यंत्रणेला देखील ह्याच्यामध्ये येणाऱ्या काळात समाविष्ट करून गरजेचं आहे, तरच हा विषय संपेल. नाहीतर आजची स्थिती अशी आहे की 57 प्रकारच्या माशांवर, म्हणजे जसं बाहेरच्या देशांमध्ये कुठला मासा कुठल्या ग्रॅमचा मारावा, खरं म्हणजे आम्हाला निसर्गाने जे दिलं आहे ते आम्ही राक्षसी वृत्तीने फक्त त्याच्याकडे बघतोय. सर्वच लोक, म्हणजे कोण तो पारंपरिक असून दे, पर्सनेट असून दे, हायस्पीडवाला असून दे, अनेक देशांमध्ये माशाचा प्रकार, कुठल्या प्रकारची मासेमारी करावी, समजा बांगडा किती ग्रॅमचा मारावा, मोरी असेल तो शार्क मासा होतो मोठा होऊन, तो किती ग्रॅमचा मारावा ह्याचे निकष ठरलेले आहेत. आम्ही फक्त आसोरी ह्या सगळ्या मत्स्य उत्पादनाच्या पोटी, पूर्वीची स्थिती वेगळी होती. पूर्वी म्हणजे माशाला भाव नव्हता. इथलं वाढलेलं टुरिझम, औद्योगिकता आणि माशाबद्दल वाढलेले एक्सपोर्ट ह्याच्यामुळे माशाला आलेला दर निश्चितच येणाऱ्या काळात सर्व प्रकारच्या मच्छीमारांनी ह्या गोष्टींवर अधोरेखित होण्याची गरज आहे की हा समुद्र, त्याच्यात असलेला मासा, ह्याच्यासाठी मत्स्यबीज आपण टाकत नाही आहोत. हे निसर्गाने दिलेलं वरदान आहे. पण हे वरदान पुढील पिढीला पुढच्या अनेक दशकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काही नियम हे दोन्ही बाजूच्या मच्छीमारांनी येणाऱ्या काळात घेणं गरजेचं आहे. तरच खऱ्या अर्थाने आपण आपल्या पिढीला सांगू शकतो. नाहीतर येणारा काळ असा असेल की होय, माझ्या समुद्रामध्ये अशा प्रकारचा एक मासा होता. हीच अवस्था ह्या सगळ्या विश्लेषणातून लक्षात येते. परत ह्याचा फेर सर्वे व्हावा प्रत्येक गावनिहाय, आणि ह्याच्यातून एक चांगली दिशा आणि चांगल्या प्रकारचं वातावरण गावनिहाय व्हावं अशीच माझी अपेक्षा आहे. खरं तर धन्यवाद. एकूणच या विषयाचा शेवट तर मी करणार आहे, पण तत्पूर्वी ह्या मंचावरती सर्व मान्यवर जे उपस्थित राहिलेत या सर्वांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे हा मंच, कोकणशाहीचा मंच म्हणून जो आम्हाला उपलब्ध करून दिला ते समर्थ मंगल कार्यालय कोळम, या मंगल कार्यालयाचे प्रमुख प्रवीण सावंत यांना देखील धन्यवाद देतो. अतिशय सुसज्ज असा AC हॉल आहे आणि खूप चांगल्या पद्धतीची सर्व्हिस देखील त्यांच्या संपूर्ण टीमकडनं, अर्थात आम्ही इथं आल्यापासून आम्हाला मिळते. मनापासून त्यांनाही धन्यवाद. खरं तर हा विषय आहे ना, हा विषय तितकाच ज्वलंत आहे. हा ज्वलंत बनवला कुणी ह्याचा खरं तर बाबा शोध घेतला पाहिजे. शोध घेतल्यानंतर त्याचं नक्की उत्तर भेटेल की हा ज्वलंत म्हणजे इकडचे पारंपरिक मच्छीमार आणि इकडचे पर्ससीन मच्छीमार यांनी नाही बनवलं आहे. नेमकं आपल्याला भांडवतं कोण आहे, आपल्याला झुजवतं कोण आहे याचा शोध घेणं साहेब गरजेचं आहे, असं प्रामाणिक मत आहे. एकूणच या चर्चेच्या निमित्तानं शासनानं मात्र डोळे उघडणं गरजेचं आहे. या वादावरती जर पडदा कोण टाकू शकत असेल तर ते शासन टाकू शकतं, प्रशासन टाकू शकतं. अन्यथा आणि आपली संघटित वृत्ती हेच याच्यावरती टाकू शकतं. मी जेव्हा पारंपरिक मच्छीमार नेत्यांना बाबा फोन केलेत तेव्हा सर्वजण यायला तयार झालेत. आणि आज सकाळनंतर वेगवेगळे काही गोष्टी, म्हणजे फक्त एक छोटू सावजी यांच्या घरी कार्य होतं त्याच्यामुळे ते येऊ शकत नव्हते, परंतु इतरांशी पण मी आता कोऑर्डिनेशन झालं. पण आमच्यावरती आमच्या लोकांचा दबाव आहे. अनधिकृत मासेमारी करणाऱ्यांबरोबर आम्ही बसणार काय? मला वाटतं हे चुकीचं आहे. कुठंतरी चर्चेला बसणं, सगळ्याच गोष्टी कोर्टाच्या माध्यमातून सुटणार नाही, बरोबर ना तुरस्कर साहेब? सगळ्याच गोष्टी कोर्टाच्या माध्यमातून नाही सुटणार. काही गोष्टी या चर्चेमध्ये येणं गरजेचं आहे. या निमित्तानं आपण सर्वजण या मंचावरती आलात, शासन प्रशासन आपण सुद्धा या विषयाकडे इथून पुढे गांभीर्यानं बघा. कारण की आगामी 2024ला लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. 1,25,000 मतदार असलेला हा समाज आहे. या समाजाच्या समस्या सोडवणं तुमचं काम आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि या विशेष चर्चेमध्ये इथंच स्वल्पविराम देतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद.